the activist is not the person who says that the river is dirty. The activist is the person who cleans the river. So we need to stop shouting and screaming. We just need to do stuff. आजच्या या आपल्या काय बोलतायच्या पॉडकास्टवर आपल्याबरोबर आहे पूजा भाले. पूजा भाले ही इकोलॉजिकल फाउंडेशन चालवते प्रोटेक्टर या नावाने पुण्यामध्ये. आणि पूजा भाले ही स्पिरिच्युअल इकोलॉजिस्ट आणि एन्व्हायरमेंटल एज्युकेटर आहे. पूजानी तिचं एज्युकेशन कन्झर्वेशन बायोलॉजिस्ट विथ एन MSc फ्रॉम UCL लंडन आणि BSc ॲनिमल बायोलॉजी अँड कन्झर्वेशन UEL लंडनमधनं केलेलं आहे. तिने प्रिव्हियसली दिल्ली, मुंबई, UK, साऊथ आफ्रिका आणि आता पुण्यात तिचं होमटाऊन जे आहे तिकडे शी इज प्रॅक्टिसिंग. In 2022, Pooja was selected for Global Environmental Summer Academy as a fellow and is a member for Global Environmental Network. Pooja, welcome to the podcast. Thank you, Mayuresh. I think हा आपला एक वन ऑफ द खूपच स्मॅशिंग पॉडकास्ट होणार आहे. तर हाऊ डिड यू स्टार्ट? काय तुझं काय कॉलिंग होतं? कारण का जेव्हा आपण बघतो इंजिनियर्स, डॉक्टर्स आणि मेन स्ट्रीम जॉब्सला तर फार कमी लोक एक असं स्ट्रीम निवडतात ज्याच्यामध्ये आज बघायला गेलं तर सगळेच असं म्हणतात की अरे मॉनिटरी काय. पण त्या याच्यात कुठेतरी लोकांना एका फेजला जाऊन वाटतं की अरे आपण असं काहीतरी करायला पाहिजे होतं. But where you have done that on all the sides, keeping the monetary goals, keeping the conservation goals, ecological, spiritual goals. So how did you start with this journey of yours? हाय मयुरेश, हाय पुणे. पॉडकास्टचं नावच फार पक्क आहे. काय बोलताय आणि केवढं ते कौतुक केलं तू. काय बोलताय. पण आय थिंक ह्याच्यामध्ये ना मी जे काय आयुष्यात आज करतेय किंवा जे काय करिअर चूज केलं आणि जो काय पाथ चूज केला ह्याच्यामध्ये आईचा हात खूप मोठा आहे माझ्या. आईनी लहानपणीपासून कायम निसर्गामध्ये राहा, कॅम्प्स करा आणि पुण्याची खूप पूर्वीपासून एक आउटडोअर्सी कम्युनिटी आहे. सो युवा शक्ती पूर्वी जेव्हा होतं, अजूनही युवा शक्ती खूप काय काय ट्रेक्स करतात. सो युवा शक्तीची लोकं होती किंवा मिसेस ब्रूम नावाच्या नेचर ट्रेल्स म्हणून एक संस्था चालवायच्या. पण तिथे जायच्या आधीसुद्धा आई लहानपणीपासून प्राण्यांशी संबंधित खूप पुस्तकं वाचून दाखवायची आणि खूप खूप तिने आम्हाला निसर्गाशी ओपन अप केलं. सो निसर्गाचा लळा खूप पूर्वी लागला. घरामध्ये कायम प्राणी होते. आई वडील दोघंही खूप आउटडोअर्सी लोक आहे. माझे वडील स्वतः रॅली रेसर होते आणि आउटडोअर बऱ्याच गोष्टी खेळायचे, स्पोर्ट्समन होते. सो आम्हाला कधीही लहानपणी कुठलीही कन्व्हेन्शनल गोष्ट करा हे प्रेशरच नव्हतं. सो वी हॅड अ फ्री हँड ॲज टू एक्सप्लोरिंग द वर्ल्ड. आणि त्यामुळे मातीशी नातं आधीपासून होतं. आजोबा आमचे डेअरी फार्मर होते, दुसरे आजोबा सोशल वर्कर होते. सो जनरली फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये खूप ऑपॉर्च्युनिटीज बघायला मिळाल्या. आणि असं आमच्या फॅमिलीमध्ये कोणीही मेनस्ट्रीम काहीतरी केलं इमिजिएट फॅमिलीमध्ये अशी लोकच नाही आहेत. सो इट नेवर फेल्ट ऑड किंवा काहीतरी आपण जगावेगळं करतोय हे कधीच वाटलं नाही. एकदम सेकंड नेचर की अरे हेच आपल्याला करायचं आहे. काझीरंगा नावाचं एक अभयारण्य आणि नॅशनल पार्क आहे आसाममध्ये. त्याच्यावरती एक चिल्ड्रन्स बुक ट्रस्टचं काझीरंगा ट्रेल नावाचं एक पुस्तक होतं ज्याच्यामध्ये 3 शाळेची मुलं एका रायनो पोचिंग गँगला थांबवतात. सो इट वॉज वन ऑफ द फर्स्ट बुक्स आय रेड आणि आई रेड टू मी. मग रुद्रप्रयागचा नरभक्षक चित्ता, खरं तर नरभक्षक बिबट्या इज द करेक्ट, बट द मॅन इटिंग लेपर्ड ऑफ रुद्रप्रयाग, जिम कॉर्बेटचं पुस्तक, आणि मोरादी एलिफंट असं एक छोटंसं चिल्ड्रन्स बुक होतं. या 3 पुस्तकांचा माझ्यावरती खूप खूप प्रभाव होता. लाईक आईनी ती पूर्वी वाचून दाखवली आणि मला तर वाटायचं की घोडे रोडला मी लहानाची मोठी झाली आहे. मला वाटायचं की माझ्या बॅल्कनीमधनं एक बिबट्या रात्री येणारच आहे. आता तो मधुमालतीचा वेल वगैरे चढून बिबट्याच पोचणार, अशी भीती वाटायची कधीतरी. सो आय थिंक दॅट्स वेअर द अर्लिएस्ट सीड्स आर. टू मेक इट इन टू अ करिअर ऑब्वियसली केम मच लेटर इन लाईफ आणि त्याच्या पण गमतीशीर गोष्टी आहेत. पण दॅट्स वेअर प्राण्यांचं प्रेम, निसर्गाशी संबंध आणि एक आउटडोअर ॲटिट्यूड कायम होतं. सो वेन आय चोज द करिअर इट वॉज नॉट ॲट ऑल सरप्रायझिंग. अँड देन हाऊ डिड यू स्टार्ट? कारण का हा पॉडकास्ट बघणारे भरपूर व्ह्यूअर्स आहेत ज्यांना करायचं तर आहे बट दे डोंट नो द राईट डिरेक्शन की काय म्हणजे असे कोर्सेस आहेत किंवा काय व्हॉट डू यू डू किंवा काय म्हणजे हाऊ डू यू स्टार्ट विथ दिस, हाऊ कॅन यू थ्रो लाईट ऑन दॅट की ज्याला एखाद्याला सुरू करायचं आहे याच्यामध्ये तर हाऊ शुड वन स्टार्ट? सो शिक्षणाच्या यांनी
मी वाईल्ड लाईफ बायोलॉजिस्ट आहे. म्हणजे माझं शिक्षण हे वाईल्ड लाईफ बायोलॉजीमध्ये आहे. आणि मी आत्ता स्पिरिच्युअल इकॉलॉजी किंवा अध्यात्माच्या फील्ड्समधून वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशनचं काम करते. पण 9वीपर्यंत तर मला आर्किटेक्ट व्हायचं होतं. मग मला 9वीत कळलं की त्याच्यासाठी गणित लागतं. आणि गणित इतकं डेंजर आहे की म्हणजे पाढे तर 5च्या पुढे येतच नाहीत. सो गणित लागणार म्हटल्यावरती नाही आपल्याला काहीतरी ऑल्टरनेटिव्ह करिअर शोधायचं आहे. आणि मग एन्क्वायरी करायला लागली सायकॉलॉजीची. सो 11वी-12वी फर्ग्युसन कॉलेजमधनं केलं. आणि तेव्हा ॲनिमल सायकॉलॉजी करायची इच्छा होती. पण 2002 मध्ये माझी 12वी झाली. सो 2001-2002 मध्ये विस्कॉन्सिन US मध्ये फक्त 1-2 सायकॉलॉजीचे कोर्सेस सापडले. देर वॉज नॉट मच. आणि मला अमेरिकेला जायची इच्छा तेव्हापासून नव्हती. माझा एन्व्हायरमेंटल अंडरस्टँडिंग खूप स्ट्रॉंग होतं. सो मी माझा फर्स्ट एव्हर एन्व्हायरमेंटल ॲक्टिव्हिझम फर्ग्युसन रोडवरच्या झाडं वाचवण्यासाठी 13 वर्षाची होते तेव्हा माझ्या एका मैत्रिणीबरोबर केलं. आम्ही छोटेसे झेरॉक्स पेपर आईकडनं आणि आमच्या फॅमिलीकडनं छोटं बजेट काढलं आणि ग्रीन अलर्ट नावाचा एक ग्रीन ट्रायंगल बनवला. आणि फर्ग्युसन रोडपासून BMCC पर्यंत चालत चालत सगळ्यांना दिले की आपली ही झाडं कापणार आहेत. सो जे कॉलेजच्या बाहेरचं मेन मोठं झाड आहे, मला आय थिंक दॅट वी चिल्ड्रन प्लेड अ स्मॉल रोल इन मेकिंग शुअर की ते रोड वायडिंगमध्ये काढलं गेलं नाही. सो सगळ्यांना चिपको मुवमेंट आणि चिपको आंदोलनाचं इन्स्पिरेशन घेऊन दॅट वॉज माय फर्स्ट एव्हर एन्व्हायरमेंटल मुवमेंट. सो राईट सिन्स आय बीन अ किड आय हॅव डन इट. पण स्पीकिंग ऑफ परस्युईंग इट फॉर्मली, तेव्हा मी 12वी नंतर डिग्री केली. आणि आय कम फ्रॉम अ प्रिव्हिलेज्ड फॅमिली. सो मला इंग्लंडला शिक्षणाला पाठवता आलं आईवडिलांना आणि मी इंग्लंडला शिकायला गेले. पण आज खूप डिग्रीज आहेत. तुम्ही एन्व्हायरमेंट एज्युकेशनची डिग्री करू शकता, एन्व्हायरमेंटल सायन्सेसची डिग्री करू शकता. 11वी-12वीमध्ये यू शुड आयडियली टेक सब्जेक्ट्स दॅट विल हेल्प युअर अंडर ग्रॅज्युएशन. सो एन्व्हायरमेंटल एज्युकेशन आहे. खूप फील्ड्स आहेत मयुरेश. देर आर सो मेनी डिफरंट ऑप्शन्स. तर डिफाईन करणं खूप गरजेचं की तुम्हाला प्राण्यांबरोबर काम करायचं आहे, एका पर्यावरणाबरोबर काम करायचं आहे, एका पॉलिसीबरोबर काम करायचं. सो वेगळे वेगळे ऑप्शन्स आहेत. पण आता मेनस्ट्रीम डिग्रीज चिकार आहेत बॅचलर्स लेवलपासून. माझ्या वेळेस बॅचलर्स करणं वॉज अनथिंकेबल बिकॉज नव्हत्याच. मास्टर्सच्याच थोड्या थोड्या डिग्रीज होत्या. पण इट्स बिकम व्हेरी व्हेरी मेनस्ट्रीम नाव. खूप लोक घेतात. आय टीच, आय एम अ प्रोफेसर करंटली. आणि आर क्लासेस आर 70-80 पीपल रेग्युलरली. खूप सारी मुलं एन्व्हायरमेंट एज्युकेशन हा सब्जेक्ट घेतात, मायनर म्हणून, मेजर म्हणून. वाईल्ड लाईफ आणि बायोडायव्हर्सिटीच्या डिग्रीज खूप आहेत. सो 12वी नंतर यू कॅन चूज इट ॲज अन अंडर ग्रॅज्युएशन आणि यू स्टार्ट स्टडिंग इट. आणि ज्यांना ऑप्शन एकदम ऑल्टरनेटिव्ह डिग्री करायचं नसतं, BSc घेतली तरी यू हॅव द पोटेन्शियल टू फॉलो इट फॉर्मली. पण मी आर्ट्सची स्टुडंट आहे. सो आय वुडंट से की तुम्हाला सायन्सच करावं लागेल बिकॉज मी अकॅडमिकली बरीच ढ आहे. सो मी MSc करू शकले म्हणजे काहीतरी गणित जमलं नाही का. काय बोलताय, मी काय सांगू की मी केली MSc रे, काय स्कोप आहे का. पण आहेच लाईक देर आर, यू कॅन इवन टेक आर्ट्स अँड स्टील टेक अ साईड सब्जेक्ट. देर आर शॉर्ट कोर्सेस. सो आपल्या पुण्यामध्ये प्रकाश गोळे नावाचे एक गृहस्थ होऊन गेले. आता ही गोळे सर इज नो मोर, पण खूप फेमस आहेत. इकोलॉजिकल सोसायटीचा इयर लॉंग सुंदर कोर्स आहे जी खूप लोक करतात. सो असे ऑल्टरनेटिव्ह नॉन डिग्री कोर्सेस पण खूप आहेत फॉर पीपल टू परस्यू नाव, विच वॉन्ट देअर 20 years ago. आता खूप ऑप्शन्स आहेत. तू स्पिरिच्युअल इकोलॉजी हा टर्म वापरलीस, तर एक्झॅक्टली स्पिरिच्युअल इकोलॉजी म्हणजे काय असतं आणि तुला काय आकर्षण आलं याच्यामध्ये की स्पिरिच्युअलिटी आणि इकोलॉजी असं कॉम्बिनेशननी याच्यात काम करावं? सो मी दिल्लीत काम करत होते अँड दिस आय हॅव शेअर्ड मेनी टाइम्स ऑन मेनी डिफरंट प्लॅटफॉर्म्स. एक 8वीच्या वर्गामध्ये टिपिकल दिल्ली स्कूलमध्ये मी कॉन्झर्वेशन ऑफिसर म्हणून काम करत होते. आणि आय वॉज टॉकिंग अबाउट बाग बचाव, जंगल बचाव, युज्युअल आमचे जे नारे असतात ते पेड लगाव, पेड बचाव असं आपलं काहीतरी चालू होतं. आणि एक 8वीच्या छोट्याशा पिल्लानी हात वर केला आणि मला विचारलं, बट मॅम मैंने क्या करना है. आणि आता डायसवरती मी उभी आहे 200 मुलांच्या समोर, तो उसको जवाब तो दे दिया. पण आय न्यू वेन आय स्टेप्ड ऑफ दॅट पोडियम की माझ्यासमोर 200 लहान मुलं होती ज्यांना मी आज एम्पावर करू शकत होते टू टेक ॲक्शन. पण आय डोंट हॅव अ रिअलिस्टिक प्लॅन टू गिव्ह देम. दॅट स्टार्टेड अ व्हेरी डिफरंट जर्नी की हाऊ डू यू एम्पावर अ मयुरेश ज्याचा पर्यावरणाशी काही संबंध नाही आहे, हू इज डुईंग अ कम्प्लिटली डिफरंट जॉब, हू इज डुईंग समथिंग डिफरंट. तर त्याला कसं, हाऊ डू यू गिव्ह एव्हरीबडी अ चान्स टू बी अ चेंज मेकर. हा प्रश्न आता मला डिफाईन करता येतो. तेव्हा आय वॉज जस्ट लाईक यार कुछ भी नहीं किया, वी डिडंट डू एनीथिंग अबाउट दिस ऑपॉर्च्युनिटी.
सो इट स्टार्टेड इन इनवर्ट जर्नी की गॅप काय, पूज व्हॉट इज द गॅप. तो मुलगा मे बी आयुष्यात कधीही वाघ बघणार नाही किंवा कधीही जंगलात जाणार नाही किंवा जाईल सुद्धा. तर ती गॅप काय. मग हळूहळू मग मी दिल्लीमधला माझा जॉब सोडला बिकॉज इट सडनली बहुत खोकला लगने लगा. इट फेल्ट व्हेरी हॉलो की वी आर नॉट क्रिएटिंग इम्पॅक्ट, वी आर नॉट एम्पॉवरिंग पीपल, वी आर जस्ट टॉकिंग थिंग्स. नॉट सेइंग की ते ऑर्गनायझेशन जबरदस्त काम करत नाही, इट्स वन ऑफ द लिडिंग ऑर्गनायझेशन्स ऑफ इंडिया, बट आय डिडंट फील लाईक आय एम युझिंग माय गिफ्ट्स ऑर वॉट आय एम हिअर टू डू. पर्पजच अलाईन होत नव्हता. सो त्या पर्पज सिकिंगमध्ये अध्यात्माचा संबंध आला. आईने एक ऑपॉर्च्युनिटी दिली मला एका पावसला घेऊन जायला एका मेडिटेशन रिट्रीटसाठी, अँड दॅट वॉज माय फर्स्ट रिअल चॉईस टू बी देअर. तिने विचारलं चलशील का, आणि मी हो म्हणले. आधीपासून अयंगारचा योगा कर किंवा जा एका शिबिराला. हे पुण्यामधलं शिबिर हे फार पुणेरी शब्द आहे. सो शिबिराला जा. सो शिबिरं खूप केली होती पण काही इंटरेस्ट नव्हता. हा इंटरेस्टनी मी गेले अँड इट वॉज सो ब्युटिफुल टू एक्सपिरियन्स द कनेक्शन टू द युनिवर्स. अँड आय स्टार्टेड टू रिअलाइज की आपलं ट्रेडिशनल विजडम, आपलं इंडिजिनस विजडम, आपण जे पूर्वीपासून करत आलो आहे हे सगळं पृथ्वीशी संबंधित आहे. सो स्पिरिच्युअल इकॉलॉजी इज आवर कनेक्शन टू द प्लॅनेट अँड आवर प्लॅनेट्स कनेक्शन टू अस. शी इज द मदर. ती माता आहे, तिला आईच म्हटलं जातं, मदर अर्थ म्हटली जाते, आणि तिनेच आपल्याला जन्म दिला आहे आणि तिच्याकडेच आपल्याला परत जायचं आहे. हा एक बेसिक स्पिरिच्युअल इकॉलॉजीचा टेनेट आहे. सो आपण आईचीच काळजी घेऊ शकलो नाही तर आपण बाकी काय करणार, हा त्याचा व्हेरी सिम्प्लिस्टिकली अर्थ होतो. आणि तिकडनं चालू झाली त्या पावसच्या याच्यानंतर एक इनर जर्नी चालू झाली की हाऊ डू यू एंगेज पीपल, हाऊ डू यू गेट पीपल टू फॉल इन लव्ह विथ नेचर. इफ दे लव्ह दे कांट डिस्ट्रॉय समथिंग दे लव्ह. ज्याच्यावरती आपल्याला प्रेम आहे त्याला आपण डिस्ट्रॉय करायच्या आधी ॲटलिस्ट विचार तरी करू. इफ यू ट्रुली लव्ह समथिंग यू वॉन्ट हार्म इट. असा त्याचा एक स्टार्ट होता. अगेन लहान मुलं आयुष्यात आली आणि मी फुलपाखरं दाखवत होते कोणाला तरी. फुलपाखरं दाखवताना असाच 8-10 वर्षाचा मुलगा होता, मुंबईचा एक कॅम्प घेत होते मी. तर त्यांनी विचारलं की यू सो एक्सायटेड टू सी द बटरफ्लाय. आय लाईक व्हॉट्सअप किड, तुला एवढी फुलपाखरं आवडती? लाईक मी आयुष्यात कधी फुलपाखरू खरं बघितलंच नाही आहे. सो आय एम लाईक वाव पूज, a child who has no connection, you're trying to teach them to care. So first babe go back आणि connections form कर लोकांची. लोकांचं नातं तर जुडू दे. सो आपलं पृथ्वीशी तुटलेलं नातं जोडून देणं हे बेसिक आणि सिम्पल एका वाक्यात सांगायचं झालं आणि पॉडकास्ट एंड करायचा असला तर बेसिक तेवढं आहे की आपलं एक नातं आहे तिच्याशी आणि ते नातं फ्रॅक्चर्ड आहे. सो ते फक्त नातं रिजॉईन करणं इज वॉट स्पिरिच्युअल इकॉलॉजी. आणि त्याचे खूप वेगळे वेगळे ओव्हर दी इयर्स, आता इट्स बीन 20 years सिन्स आय बीन वर्किंग इन अँड आउट ऑफ स्पिरिच्युअल इकॉलॉजी. खूप वेगळे वेगळे गोष्टी आहेत त्याच्यामध्ये की कसं ते स्ट्रॉंगर होत गेलं. पण तरी जे आता लोक बघतायत, ठीक आहे, तर त्यांना आपण सांगू शकलो की साधारण म्हणजे जर लहानपणी मला आई किंवा आपले मोठे सांगायचे की झाडांची पानं तोडू नका किंवा किडे मारू नका किंवा कुत्र्यांना मारू नका, मांजरींना मारू नका, कोणाला हर्ट नाही करायचं आहे आपण. पण हे प्रत्येकाला माहिती असतं, फॉलो करत नाहीत. पण अशा याच्यानी काही बेसिक प्लास्टरिंग आपण किंवा बँडेजेस तू सांगू शकतेस की हे आपण कसं हील करू शकतो. साधारण 2-3 छोट्या गोष्टी ज्याच्यानी मे बी ॲज अ पर्सन पुढच्या वेळेस मला ते लक्षात राहील की अरे हे केल्याने बहुतेक मी आज काहीतरी कॉन्ट्रीब्यूट केलं आहे किंवा असं काही आहे. कारण का आजकाल आपण त्याच क्विक फूड आणि फास्ट फूडच्या जमान्यात आहोत ज्याच्यामध्ये आपल्याला क्विक फिक्सेस हे बघतात लोक. तर असं काही आहे? क्विक फिक्सेस म्हटलं म्हणून मला एक सुचलं की पृथ्वीचा मेन. सो तेव्हा जेव्हा ह्या मुलांनी प्रश्न विचारले ना तेव्हा आय वॉज लाईक व्हॉट इज द रिअल गॅप अँड व्हॉट इज द सोल्युशन वी हॅव टू फाइंड टू इट अँड व्हॉट इज द प्रॉब्लेम. सो क्लायमेट चेंज हा सिम्पटम आहे, फ्लडिंग हा सिम्पटम आहे, ज्या गोष्टी घडतात हे सिम्पटम्स आहेत. मग रोग कुठे, व्हॉट इज द डिझीज, अँड द डिझीज इज ॲपथी, द डिझीज इज ग्रीड. आपण सो आय स्टार्टेड रिफ्लेक्टिंग. मी पहिलं आरशात बघायला लागले. पूजा, तुझ्याकडे 2 पाय आहेत आणि तुझ्याकडे 35 बूट आहेत. म्हणजे तू दररोज एक नवा बूट घातलेस तरी तुझे बूट संपत नाहीत ग मुली. तुझ्याकडे केवढे कपडे आहेत, काय वॉट. सो आय स्टार्टेड लुकिंग ॲट द फॅक्ट की ह्याची गरज आहे का. सो एक बेसिक प्रश्न जर आपण सगळ्यांनी विचारायला लागलं ना, व्हॉट डू आय वॉन्ट अँड व्हॉट डू आय नीड. करेक्ट.
if we can ask ourselves every time, what do I want and what do I need, and it's okay to consume what you want as long as you start building an awareness, because आपण आपले अवेअरनेसचे मसल्स जोपर्यंत फ्लेक्स करत नाही तोपर्यंत आपल्याला कळणारच नाही काय करायचं. सो अवेअरनेस रेज करण्यासाठी माझा कायम लोकांना एक पहिला सजेशन असतो जो मी ट्राय केला, आणि आय एम समबडी हू बिलीव्स की आपल्याला जमलं तर दुसऱ्याला जमू शकतं, आपल्याला जमलंच नाही तर काही सांगण्यातच अर्थ नाही. सो व्हॉट डू आय वॉन्ट अँड व्हॉट डू आय नीड. सो कितीतरी वेळा इच्छा होते रे, शेवटी मी पुण्यामध्ये वाढलेली इन अ प्रॉपर फॅमिली, एक शहरी मुलगी आहे. आय नाव लिव्ह अ डिफरंट लाईफ. पण समटाईम्स आम लाईक अरे यार राहू दे, विल गो अँड टेक दिस, अँड देन आय आस्क माय सेल्फ, पूज डू यू नीड इट. So I hold back personally a lot, but that's one question. The other question or the other suggestion is, which His Holiness the Dalai Lama says, ki if you have a choice, choose kindness. You always have a choice. Correct. And we are unkind even to ourselves. तू जे quick fixes म्हणला, if we can put in something like a kurkure in our body, जे आपल्याला माहिती आहे आपल्यासाठी इतकं हानिकारक आहे, पण आपण ते करतो, तर आपण कुठे पृथ्वीचा विचार करणार आहे. आपण स्वतःलाच अब्यूज करतो एवढं. ॲब्सोल्युटली. सो आय थिंक मायकल जॅक्सनचं गाणं आहे ना, लुक ॲट द मॅन इन द मिरर. इफ यू वॉन्ट टू मेक अ चेंज, लुक ॲट द मॅन इन द मिरर. स्टार्ट देअर. तुम्हाला जे जमू शकतं तेवढं करा. अमेझिंग. तू म्हटलीस की यू हॅव नाव अडॉप्टेड अ डिफरंट लाईफस्टाईल, लाईक अ फार्म लिव्हिंग, आणि मी फार्मला आलेलो आहे आणि खूपच अमेझिंग जागा आहे. तर परत नाही आलास? परत नाही आलो. तू परत बोलवलं नाही मला. तर हाऊ डिड यू कम अप विथ दॅट? कसं ते शिफ्ट केलंस घोले रोडवरनं फार्म लिव्हिंगला? मला शहरामध्ये राहून चोक होत होतं. आय कुडंट लिव्ह इन 4 वॉल्स. आय वॉज नेव्हर मेड फॉर 4 वॉल्स. आय थिंक मी वर्ष 12-13 असे होते तेव्हाच आईला म्हटले होते की मी मला नक्की माहिती आहे, मी खोलीत काम करू शकत नाही. आय कॅनॉट लिव्ह इन वॉल्स. बट आय लिव्ड इन द बिगेस्ट सिटीज इन द वर्ल्ड. आय लिव्ड इन लंडन, आय लिव्ड इन दिल्ली, आय लिव्ड इन मुंबई. आणि समवेअर इट वॉज जस्ट लाईक यार काहीतरी दिस इज नॉट, हे सगळं विचित्र आहे. फार्म आपल्या संस्थेचा प्रोटेक्टेरा इकोलॉजिकल फाउंडेशनचा एक प्रोजेक्ट आहे द फार्म, आणि ती जमीन फॅमिलीमध्येच खूप वर्ष होती. सो मी वडिलांना जाऊन विचारलं की आपली ती जमीन नुसतीच पडू नये, तिच्याबरोबर मी काहीतरी करू का, हा प्रश्न होता. ना वडिलांना माहिती होतं मी काय करणार आहे, ना मला माहिती होतं मी काय करणार आहे. आम्हाला सगळ्यांना वाटलं की काहीतरी वाईल्ड लाईफ कॅम्प्स घेईन, काहीतरी एज्युकेशनचं काम करीन. सो आय स्टार्टेड ऑफ विथ दॅट प्रोजेक्ट इन 2012. संस्था 2010 चालू झाली, आणि 2012 तिथे गेल्यावरती आय वॉज लाईक वाईल्ड लाईफचं एज्युकेशन आहे माझं, आणि 18-20 वर्ष मी प्युअर वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशनमध्ये काम केलेलं आहे. सो तेव्हासुद्धा वाईल्ड लाईफ एज्युकेशनच करू असं विचार होता. देन आय गॉट मॅरिड, सेटल्ड इन टू अ व्हेरी कम्फर्टेबल लाईफ, पण इट असं अर्धवट वाटत होतं. समथिंग्स ऑफ, आय नीड टू गो समवेअर. अँड आय स्टार्टेड ग्रॅव्हिटेटिंग मोर अँड मोर टुवर्ड्स नॉट वॉन्टिंग टू लिव्ह इन अन अपार्टमेंट. अनफॉर्च्युनेटली माय हजबंड अँड आय सेपरेटेड, आणि आय न्यू की त्याच्यामध्ये 2 फॅक्टर्स होते. एक तर 30व्या वर्षी आईबाबांबरोबर परत राहायला जाणार नव्हते, आणि म्हणजे देयर वॉज नो चान्स आफ्टर हॅव्हिंग लिव्ड अलोन ऑल माय लाईफ सिन्स 18. पण दुसरी गोष्ट होती की शहरात आता राहू शकत नाही, कॅन नॉट लिव्ह इन द सिटी एनीमोर. सो फार्मला एक तंबू ठोकला. म्हणजे आधीपासून एक कॅनव्हस टेंट होता, आणि त्या कॅनव्हस टेंटमध्ये मी गेले 8 वर्ष, आता 7.25 वर्ष राहते. पीपल आस्क मी की was the changeover difficult, and my standard answer and authentic answer is no. Living in the city for 31 years was difficult. Going back to nature was like going back home finally. There was nothing hard about it. मला तिथे गेल्यानंतर कळलं की 31 वर्ष मी कशी काढली शहरात. हाऊ डिड आय डू इट? आय कांट इमॅजिन इट. यू कुड गिव्ह मी एनिथिंग इन द on this planet to come back to the city, I will not. वाव. त्या दृष्टीने जसं तू फार्म मेन्शन केलंस आणि प्रोटेक्टेराचं मेन्शन केलंस, तर आम्हाला सांगशील फार्म आणि प्रोटेक्टेरा ह्या काय आहेत? कारण का आमच्या व्ह्युअर्सना ती माहिती मिळेल, आणि पीपल हू आर इंटरेस्टेड विल डेफिनेटली या माध्यमातून तुझ्याशी कनेक्ट होण्याचा त्यांना एक चान्स मिळेल. तर जर तू कॅन ब्रीफ अस अबाउट बोथ द ॲक्टिव्हिटीज, थिंग्स अँड ॲक्टिव्हिटीज दॅट गोज ऑन. ओके. सो हे तर म्हणजे पाठ आहे आपल्याला. दिस इज लाईक इतक्या वेळा मी हे सांगते सारखं. पण प्रोटेक्टेरा इकोलॉजिकल फाउंडेशन ही एक नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन आहे जी अवेअरनेस, एज्युकेशन आणि आउटरीच मध्ये काम करते. संस्था मी 2010-11 साली आय फाउंडेड दिस ऑर्गनायझेशन ॲज अन एफर्ट टू रेज द बार ऑफ अवेअरनेस अमंगस्ट पीपल टू केअर.
दॅट वॉज इट्स अजेंडा. कॅन आय से मला माहिती आहे मी काय करते एक्झॅक्टली नाही. इट चेंजेस इयर आफ्टर इयर ॲज टू हाऊ टू डू समथिंग. वॉट टू डू आय एम व्हेरी व्हेरी शुअर. वी वर्क इन स्पिरिच्युअल इकॉलॉजी, एन्व्हायरमेंट एज्युकेशन आणि प्लॅनेटरी वेलबिंग. हे आपले 3 पिलर्स आहेत सो टू से. आणि अवेअरनेस एज्युकेशन अँड आउटरीच ह्या माध्यमातून आपण काम करतो. सो प्रोटेक्टरा इज द मदर. प्रोटेक्टराच्या अंडर आपले व्हेरियस डिफरंट इनिशिएटिव्ज आहेत आणि आपण इंटरजेनरेशनल, इंटरकल्चरल, ट्रान्स कल्चरल ऑर्गनायझेशन आहोत. सो gender no bar, age no bar, background no bar, doesn't matter to us. So our littlest person is 2.5 years old who actively is involved with something that we do. So आपलं potty trained, केव्हा मला potty आली आहे एवढं सांगणारं मूल तयार झालं की you can send them to me, is essentially the idea. आणि our oldest is about 80-85 years old who comes to our forum. So we work across the entire age range. द फार्म इज आर फ्लॅगशिप प्रोजेक्ट. सो द फार्म हा पुण्यामध्ये चांदणी चौकासन जे करंटली आहे, जे खरं तर चौक आहे पण ते आसन झाले, त्याचं कळतच नाही तिकडे काय घडतं. मीच हरवते घरी जाताना बरेच वेळा. पण चांदणी चौकातनं पुढे एक रस्ता जातो नॅशनल डिफेन्स अकॅडमीकडे. त्या रस्त्यावरती ही जमीन आहे. सो 2.5 एकरची जागा आहे जिला आपण खूप सारं प्लांटेशन आणि टाकाऊ गोष्टींमधनं टिकाऊ काम करणं, सो स्क्रॅप आणि वेस्टमधनं आपण सगळं तिकडे तयार केलं आहे. अँड द फार्म वॉज बॉर्न आउट ऑफ अ नीड की मी लोकांना म्हणते कनेक्ट व्हा, पण जायचं कुठे कनेक्ट व्हायला. बरोबर. सो इट काइंड ऑफ बिकेम दॅट प्लेस वेअर पीपल कॅन कम बॅक टू नेचर, पीपल कॅन कनेक्ट. आणि फार्मचे 3 पिलर्स लव्ह, अवेअरनेस आणि लर्निंग आहेत. सो लव्ह फॉर द प्लॅनेट अँड अवेअरनेस अबाउट आवर इम्पॅक्ट अँड अ लर्निंग फ्रॉम हर, अ लर्निंग फ्रॉम नेचर, फ्रॉम ॲनिमल्स, फ्रॉम ट्रीज, फ्रॉम द फॅक्ट दॅट दे हॅव बीन हिअर फॉर years together and we are here for a very short time. तर द फार्म इज वन प्रोजेक्ट. मग यंग नॅचरलिस्ट क्लब आपला पहिला प्रोजेक्ट होता, तेव्हा त्याला बुक आणि नेचर क्लब म्हणायचे. सो तो 2010 मध्ये चालू झाला, कारण माझ्याकडे 700-800 पुस्तकं होती वाईल्ड लाईफवरती जी नुसतीच धूळ खात होती. तर काय करायचं, त्याला मुलांना पुस्तकं वाचून दाखवू. सो तिथे प्रोटेक्टराचा स्टार्ट होता. वी स्टार्टेड वर्किंग विथ चिल्ड्रन अँड एंगेजिंग. आय वॉन्टेड देम टू बी इन लव्ह विथ नेचर द वे आय वॉज. आय वॉन्टेड टू बी टू देम वॉट माय मदर वॉज टू मी, की वाच ना, प्राण्यांबद्दल वाच, निसर्गात जा. दॅट्स ऑल आय वॉन्टेड टू डू. 13 years later, that's still what I do, and we still have little kids who come to us. So Young Naturalist Club, Young Naturalist School, जी आत्ता चालू झाली, which has now become an offshoot of the Young Naturalist Club, which is a much more immersive program, because बरीचशी मुलं आता वर्षानुवर्ष येत आहेत and they're wanting more, they're asking for more, they're curious. So we've started a Young Naturalist School. Like I said, there's the farm, then there's a lot of spiritually driven programs that we do related to meditations, related to people connecting to the earth. So shamanism ha ek shabd hai which we'll talk about later I guess, but shamanism is just connections to the earth again. त्याच्याशी संबंधित बरेचसे वेगवेगळे initiatives for adults. So our youngest meditators are 14, 15, 13. All our children meditate with us. सगळेजण आपल्याबरोबर काही ना काहीतरी ग्राउंडिंग किंवा झाडांची कनेक्शनचं काम करतात. आणि देन द काइंडनेस नावाचा आपला एक प्रोजेक्ट आहे. द काइंडनेस इज अ प्रिंट पब्लिकेशन, जे आत्ता आपण पॉज केलं आहे करंटली बिकॉज ऑफ अ लॉट ऑफ प्रेशर टू डू मेनी थिंग्स. पण त्याचा एक सुंदर ऑफशूट आहे कॉल्ड द काइंडनेस क्लब, जो दर गुरुवारी पुण्यामध्ये कॉफी नेशन नावाच्या कॅफेला भेटतो आपण. आणि 7 ते 9 एनिथिंग अंडर द सन वी टॉक अबाउट. इट्स अ फ्री फोरम फॉर एनीबडी अबव द एज ऑफ 15-16 टू कम. And it's become such a beautiful safe space, because all I realize is that as human beings we want to find community. आपण social माकड आहोत. त्या दिवशी आपण when we bumped into each other, I was there for the Coffee Nation forum. Okay. One of the kids who came to me as a 9-year-old is now a wildlife biologist in Australia. Wow. He was in Pune and he came to meet me and he was telling me like, Pooja, तू भेटली नसतीस तर मी wildlife biology केलं नसतं. And these are the small wins. It just feels so heartwarming to सी दॅट. आणि अशी 5-6 पोरं आहेत ज्यांनी वाईल्ड लाईफ हे करिअर घेतलं, बरोबर करतात. आणि वेन दे कम बॅक आय फील रिअली ओल्ड बिकॉज दे आर लाईक यंग अडल्ट्स नाव. आय एम जस्ट लाईक, ओ गॉड, आपण म्हातारे झालो यार. पण देर आर स्मॉल विन्स लाईक दॅट विच इज रिअली वंडरफुल टू सी. सो वी डू लॉंग टर्म वर्क. आपण शॉर्ट टर्म काही करत नाही. सो आय विल नॉट वॉक इन टू अ फोरम, डिलिव्हर अ टॉक फॉर 45 minutes and leave. I will demand that you see me at least 3 times, let me meet your audience thrice. And you don't have that kind of time, fine. I'll find you a speaker who will do what you need them to do. बरोबर. पण आपलं सगळं काम लॉंग टर्म आहे, क्वालिटेटिव्ह आहे आणि डीप इम्पॅक्ट वर्क आहे. लाईक वी आर लुकिंग ॲट, सो एक टर्म आहे इकोलॉजिकल बिहेवियरल चेंज. सो चेंजिंग आवर बेसिक बिहेवियर टुवर्ड्स द वे वी
we operate on this planet. So what are the behavioral changes we need to create? So it's not a short-term dietary change. It's a long-term lifestyle choice, which is what I do at the farm. फार्मला जायचा मेन मुद्दा होता की मला शहर आवडत नाही हे तर एक झालं, पण मी लोकांना सांगते की तुम्ही पर्यावरण विचारी व्हा, तुम्ही पर्यावरणाची काळजी घ्या, पण आपणच इतकं प्लश प्रिव्हिलेज्ड एन्व्हायरमेंटली डिग्रेडिंग लाईफ जगतोय. हाऊ कॅन आय टेल पीपल टू डू समथिंग? आता मी कुठल्या तरी अथॉरिटीनी सांगू शकते की हे होऊ शकतं, आय एम डुईंग समथिंग. सो आय नो की हे जमू शकतं किंवा नाही. सो मी झिरो वेस्ट कोणालाही सजेस्ट करत नाही. सो मी झिरो वेस्ट म्हणजे झिरो कंबर नाही, झिरो WAST. इफ यू लुक एट मी झिरो वेस्ट पण होऊ शकते, लाईक WAIST, पण नाही करत बिकॉज इट्स डिफिकल्ट. तुम्ही पेन घ्यायला गेलं तरी ते प्लास्टिक बरोबर येतं. बरोबर. सो आय एम ऑल्सो ट्राईंग टू सी की खरंच काय पॉसिबल असतं, व्हॉट इज जेन्युइनली अवेलेबल फॉर अस टू मेक चॉईसेस. सम थिंग्स आर जस्ट नॉट पॉसिबल इन द लाईफ वी लीड टुडे, एस्पेशली इन अर्बन इंडिया. तर तुला असं कधी राग वगैरे येत असेल की जर तू, अरे मी खूप चिडकी आहे थोडंसं मी ते असं नाही, मी खूप चिडकी आहे. मी पुणे 5 मध्ये लहानाची मोठी झालेली आहे. मला सगळे माझे रोड रेजचे इश्यूज आहेत. त्यामुळे म्हणजे जेव्हा माझ्या अध्यात्माने काही माझा राग काढलेला नाहीये. जेव्हा तू आमच्या शहरात येतेस तुझ्या फार्म लिव्हिंग मधनं, तेव्हा तुला असं प्रत्येक गोष्टीकडे बघून कधी कधी राग येतो आपल्याला, कधी कधी मनस्ताप होतो की अरे कसं हे, म्हणजे द थिंग्स दॅट यू कॅन प्रॅक्टिस एट युअर फार्म, तेच जर लोकांनी किंवा शहरामध्ये जर प्रॅक्टिस करायचं झालं, जे कोणी एन्थुझियास्ट, मग हे कसं तू डील करतेस? हेल्पलेस वाटतं. राग नाही येत, राग वेगळ्या गोष्टींनी येतो मला, पण हेल्पलेस वाटतं कारण सोल्युशन समोर दिसतं, छोटी छोटी सोल्युशन्स आहेत, बट कन्व्हिनियन्स इज द बिगेस्ट एनिमी टू द एन्व्हायरमेंट. वी वॉन्ट एव्हरीथिंग कन्व्हिनियंटली. इट इज मोर कन्व्हिनियंट. तू 30-33 वर्षाचा आहेस, तुला सुद्धा आठवत असेल की आपण पूर्वी जेव्हा हॉटेलमध्ये जायचो तेव्हा घरचे डबे घेऊन जायचो. एक्झॅक्टली. इट्स ॲज सिम्पल एज दॅट. आता प्लास्टिकचे डबे येतात. आता तर घरी डायरेक्ट पार्सल येतं. पार्सल तर येतच, पण तुम्ही तरी स्वतः घेत जाता, ते ऑप्शनच नाही येते. इट्स इझियर. व्हॉट इज इझी इज व्हॉट वी वॉन्ट. आणि तिथे हेल्पलेस वाटतं की व्हॉट कॉस्ट आर वी पेईंग यार, आपण काय कॉस्ट भरतोय. पण लाईक पर्सनली बोलायला गेलं तर डायटरी गोष्टींमध्ये राईट, इट्स इझियर टू ईट something that is quick. So I'll take the example of the fast food movement and the slow food movement. Pizza आणि pasta हे slow foods आहेत. They're not fast foods. बरोबर. They have been made fast foods. So इटलीमध्ये एका माणसाने slow food movement चालू केली against the fast food movement. की pizza is traditionally a slow food. You're supposed to make your dough, bake it, put it in the oven, gather the family around, eat it as a thing. Now you go and 30 minutes में Domino's आपके घर पे भेज रहा है. But that's easier ना. Who's going to take the time to bake a dough and put anything? आजच्या आयुष्यामध्ये ते पॉसिबल नाहीये. तो डो तुला 2 दिवस तो फर्मेंट पण करावा लागतो. टेक्निकली तुझा पिझ्झा खायचा आहे तर तुला जवळजवळ 3 दिवस लागणार आहेत. आणि त्याच्यामध्ये प्लॅनिंग किती होतं बघ ना. लाईफ वॉज जस्ट सिम्पलर बिकॉज वी केप्ट इट सिम्पल. व्हॉट हॅज चेंज द अमाऊंट ऑफ ऑपॉर्च्युनिटीज अँड अवेलेबिलिटीज दॅट वी हॅव. वी इनहेरंटली आपण सगळे कोविड मधनं गेलेली लोक आहोत. आपण जगामध्ये म्हणजे काय ऑपॉर्च्युनिटी दिली परमात्म्यानी का ज्यांनी कोणी दिली कोविड देऊन, की आपण ओरडत होतो रे की आय वॉन्ट टू वर्क फ्रॉम होम, आय वॉन्ट स्लो टाइम, आय वॉन्ट नथिंग टू डू. ओके, देयर इज कोविड फॉर यू. Absolutely. But we couldn't do anything about it. We got bored within 15 days of being in our own homes when we were asking for it, right? Exactly. So when you really start thinking about a bunch of these things, choosing something that is very obviously inconvenient, like I carry my bottle of water with me. It's something I've trained myself to remember. But it's much easier to buy a bottle of water. Absolutely. Than to fill that bottle every day. It's easier to just take a plastic bag from the grocer than to carry a cloth. Carry and remember it. So it's about convenience. आता पर्यावरणाच्या सगळ्या मुवमेंटमध्ये 2 लेवल्स आहेत राईट. दॅट्स बॉटम अप आणि टॉप डाऊन. पॉलिसी लेवल चेंजेस जे करणं गरजेचं आहे, बिकॉज वेन यू मेक पॉलिसी यू डिफाईन इट बाय लॉ ऑर गव्हर्नन्स. सो सिस्टमिक गोष्टी काही वरनच चेंज व्हायला पाहिजे. लाईक पोल्युशन नॉर्म्स. आय कॅन कीप माय कार ट्यून्ड, बट पोल्युशन नॉर्म्स हे गव्हर्नन्सकडनं यायला पाहिजे. सो सिस्टमिक चेंजेस जे गरजेचे ते आपल्या मे बी हाताबाहेरचे आहेत, पण इंडिव्हिज्युअल लेवलचे जे चेंजेस आहेत दे कॅन लीड टू कलेक्टिव्ह ॲक्शन. सो जेव्हा मी एक काहीतरी करते तेव्हा मयुरेश बघतो आणि त्याला ते पटतं म्हणून तो करतो. सो त्याची बायको करते, त्याची टीम करते, अँड दॅट्स हाऊ यू फॉर्म कलेक्टिव्ह चेंज. बरोबर. अँड इव्हेंच्युअली कलेक्टिव्ह चेंज ड्राईव्स पॉलिसी.
पण आय कॅनॉट इंडिव्हिज्युअली चेंज पॉलिसी. आत्ता करंटली आपल्या रुलिंग पार्टीमध्ये पर्यावरण हे प्रायोरिटी नाही आहे. बरोबर आहे. आणि तिथे खूप हेल्पलेस वाटतं मयुरेश. दॅट्स वेअर आय रिअली फील लो. सो देर समथिंग कॉल्ड इको ग्रीफ किंवा इको अँझायटी विच आर बिग वर्ड्स करंटली इन द वर्ल्ड. आत्ता कॉन्झर्वेशन बिल पास केलेलं आहे सरकारने, विच इज गोन टू राईट ऑफ मोस्ट ऑफ इंडियाज फॉरेस्ट, विच इज गोन टू ब्रिंग देम टू द ग्राउंड. काहीच देर इज नथिंग. इट्स जस्ट हेल्पलेस. किंवा पुण्यामध्ये जो टेकडीतनं रस्ता बांधतोय आता, रस्ता गरजेचा आहे का? हो, पण शॉर्ट सायटेड आहे ना. टेकडी फोडून तुम्ही तो रस्ता बांधणार आहात, पण तुम्ही गाड्या कमी करण्याचं काही सिस्टीम केली आहे का? त्याचं काही नाहीच होऊ शकत. ते म्हणतात ना ते की रस्ते किती मोठे करा, गाड्या ह्या दुप्पटीने वाढणार. आणि पुण्याची लोक तर गाडी डेंजरच चालवतात. सो म्हणजे काही आपल्याला तो विषय वेगळाच आहे. पण टेकडीचा विषय काढला, हनुमान टेकडी आणि वेता टेकडी पाहिजे लहानपणीपासून मी तूही गेलेली आहेस, तर इव्हन विथ द थॉट की इकडनं रोड पास होईल किंवा एखादा टनल जाईल, त्याच्यानी सगळंच डिस्टर्ब होणार आहे. म्हणजे मला फार भीती वाटते ते कन्सेप्टनी. पण एका साईडला असं वाटतं की अरे हां ठीक आहे, चलो कॉलेज रोड जो जेवढा चोकअप होतो त्यांनी कदाचित तो आपल्याला पूर्वीचं पुणे आपण म्हणत असतो की जी कन्सेप्ट आहे की पूर्वीचं पुणे मिळेल, पूर्वीचं पुणे मिळेल, बट ॲट व्हॉट कॉस्ट? सो ओशोनी खूप छान गोष्ट म्हटली. ओशो म्हटला वी नीड टू स्टॉप टॉकिंग अबाउट द गोल्डन पास्ट, वी नीड टू स्टार्ट एनविजनिंग द गोल्डन फ्युचर. वी हॅव दी ऑपॉर्च्युनिटी टू क्रिएट द गोल्डन फ्युचर. गरजेचा आहे का रस्ता? हो. तो टेकडीतनंच जायची गरज आहे का? मे बी देर इज नो ऑप्शन. आय कांट कॉमेंट ऑन इट वॉट इट इज. पण शॉर्ट सायटेड प्लॅन आहे, अनहोलिस्टिक प्लॅन आहे. आणि कुठेतरी डेव्हलपमेंट हे इनएव्हिटेबल आहे आणि नेसेसरी पण आहे. आता आम्ही कॉलेजमध्ये जेव्हा मी शिकवते तेव्हा हा कॉन्सेप्ट खूपदा येतो, ज्याच्याशी संबंधित एवढं फक्त प्रश्न पडतो की एका छोट्याशा गावामध्ये बेसिक सप्लायज आणि मेडिकल हेल्थकेअर पोहोचण्यासाठी जंगलातनं रस्ता काढावा लागेल. प्रायोरिटी काय आहे? त्या गावामध्ये पोचावं. जंगल प्रायोरिटी आहे का? नाही. सो तो जंगलातनं रस्ता काढला जाईल. So rather than a lot of new age conservationists are not trying to fight development anymore, they're trying to make sure that there is correct compensation. So तुम्ही इकडनं झाडं काढणार असला तर कॉम्पन्सेशन होणार आहे का? Is it a great solution? No. But let's stop crying about our problems. Let's find potential alternatives. बरोबर आहे. So one of the first things I learned in my work was let's not say what is evil. Let us say what is possible. What is possible. कारण नाहीतर आपण टिपिकल पुणेरी सिस्टीममध्ये रडत बसू ना आणि कंप्लेंट करत बसू. आणि मग तेव्हा डेव्हलपमेंट होणार नाही, झाडं तर कापलीच जाणार आहेत, तशीही ते त्यांच्या अजेंडावर आहेत. इट्स इनएव्हिटेबल. तर आपण एवढंच फक्त करू शकतो की त्या ह्याच्यात आपण कुठे सहभागी होऊन त्याच्यातनं एक बेटर ऑप्शन काढू शकतो. पॉलिटिक्स सारखं आहे. व्हेन ऑल युअर पॉलिटिशियन्स आर इव्हिल, यू व्होट फॉर द लेसर इव्हिल. इट्स अनफॉर्च्युनेट. म्हणजे डू यू हॅव टू व्होट फॉर द इव्हिल? नो, देर इज ऑलवेज अ चॉईस टू नॉट. यु नो, आय मीन, बट I don't remember konacha quote, but the activist is not the person who says that the river is dirty. The activist is the person who cleans the river. So we need to stop shouting and screaming. We just need to do stuff. आपल्या कपॅसिटीत, आपल्या कलेक्टिव्ह कपॅसिटीत. तू हा पॉडकास्ट, you've thought of having me over here and talking about this is a start. Exactly. It's one way. It's one way. सगळ्यांचंच इनिशिएटिव्ह, सगळ्यांचाच हातभार. तर गाया हायपोथेसिस हे आपण ऐकलंय, खूप मोठे शब्द आहेत. तर आम्हाला काहीच आयडिया नाही आहे या शब्दाची. तर हा गाया हायपोथेसिस काय असतं आणि हाऊ हॅज इट इन्फ्लुएन्स्ड युअर वर्क इन पुणे? It has influenced everything I do. A lot of people in our field will ridicule the Gaia hypothesis, and to each their own. Gaia म्हणजे the Greek goddess of the earth. It's her Greek name. जसं आपलं अवनी आहे, भूमी आहे, किंवा प्रोटेक्टेरामधलं टेरा ही लॅटिन गॉडेस ऑफ दी अर्थ असते. सो गाया मीन्स ग्रीक गॉडेस ऑफ दी अर्थ. आणि ग्रीक मायथॉलॉजीमध्ये दी अर्थ इज अ गॉडेस, व्हीनस इज अ गॉडेस, एव्हरीथिंग इज बरोबर थ्रू स्टोरी टेलिंग रिलेटेड टू सुपर पॉवर्स ऑफ सम काइंड. Hypothesis is a hypothesis. So the Gaia hypothesis is brought to the world by a gentleman called James Lovelock, who's no more. And all he shared through a lot of work of his own was that the earth is one living, breathing organism. She feels, she experiences. आणि अमेरिकेमध्ये झाडं कापली तर त्याचा फरक भारतात पडणार नाही असं नाही आहे. बरोबर आहे. आणि तुम्ही जेव्हा स्पिरिच्युअली ह्या गोष्टींचा विचार करता तेव्हा तू आणि मी आणि बाकीची 8 बिलियन लोक ह्या पृथ्वीवरची एकाच सूर्याच्या खालती उभी आहेत आणि एकाच चंद्राकडे बघतात.
तू काळा आहेस का गोरा आहेस का बुटका आहेस का जाड आहे याचा फरक पडत नाही. आणि आपण एकाच पृथ्वीवरती उभे. बरोबर. सो त्या पृथ्वीला माणसांनी अमेरिका म्हटलं किंवा भारत म्हटलं किंवा अजून काहीतरी म्हटलं, पण ती जमीन सेमच आहे ना. सो ती अख्खी, म्हणजे मी पॅसिफिक ओशनमध्ये कचरा टाकला तर त्याचा इम्पॅक्ट इंडियन ओशनमध्ये होणार नाही. डाऊन द रोड. सो बटरफ्लाय इफेक्ट जर लोकांनी ऐकला असला, तुला माहितीच आहे, वेन द बटरफ्लाय फ्लॅप्स इट्स विंग्स ऑन द पॅसिफिक, हर रिपल्स आर फेल्ट अक्रॉस द अटलांटिक. दॅट्स व्हॉट द गाया हायपोथेसिस, की सगळं इन टँडेम एकत्र वर्क होतं, आयसोलेशनमध्ये गोष्टी होत नाहीत. ती एक पृथ्वी आहे, ती प्लॅनेट एकच आहे, तिचं पाणी सगळं सेम आहे. आज पाण्याला मी पोल्यूट गंगेमध्ये केलं तरी तीच रिव्हर कुठेतरी बे ऑफ बेंगॉलमध्ये येते, खालती येते. इट्स ऑल कनेक्टेड. सो दॅट इज एसेन्शियली, व्हेरी सिम्पली स्पीकिंग, द गाया हायपोथेसिस. आय एनकरेज पीपल टू रीड अबाउट इट. पण द वे आय टेल ऑल द लिटल किड्स आय वर्क विथ, जस्ट लुक ॲट द मॅजिक. I said, all of us are breathing the same air. I said, so I might light a cigarette on Bhandarkar Road. It's going into the same air, it's going to come to India Road eventually. Absolutely. And when you start to think of it, ki saglach ek hai, then what are we dividing and, you know, saying that things are different? Absolutely. One world ही एक कन्सेप्ट मला फार आवडायची when I was growing up. की वाय आर देअर कंट्रीज. काय म्हणजे जर आपण वन वर्ल्ड म्हणून राहू शकलो असतो तर हा प्लॅनेट किती सुंदर असता. की नो वॉर्स, नो एक्सपेंडिचर ऑन हेवी मिलिटरी, भांडणं कमी झाली असती, पीपल वूड हॅव हॅड नो पासपोर्ट्स, कुठेही तू उद्या जाऊ शकतेस. तुझं थॉट्स काय आहेत वन वर्ल्डवर जर असं कधी झालं तर, हायपोथेटिकली? It's utopian, it's impractical, and our species is not geared for it. Speaking as a biologist now, not as a spiritual ecologist. आपण माकड आहोत, अँड आय एम अ हार्ड कोर एव्होल्युशन बिलिव्हर. सो माझा भगवंतामध्ये विश्वास असला तरी आय एम अ हार्ड कोर एव्होल्युशन बिलिव्हर. आपण सोशल स्पीशीज आहोत आणि जगामध्ये एकूण एक प्राणी त्याच्या टेरिटरीसाठी भांडण करतो. बरोबर. जेन गुडॉल नावाची खूप महान व्यक्ती आहे जिनी चिंपॅन्झीजवरती काम केलं. सो चिंपॅन्झीज आपले क्लोजेस्ट कझन्स आहेत. आणि चिंपॅन्झींवरती काम करताना तिने इन वन ऑफ हर अर्ली स्टडीज तिला हे कळलं की चिंपॅन्झीज हंट करतात. दे वर सपोज टू बी दीज पीसेबल लव्हिंग व्हेजिटेरियन एप्स, अँड शी फाउंड आउट दॅट ते ऑर्गनाइज्ड प्लॅनिंग करून शिकार करतात. सो तिचा एक खूप सुंदर इंटरव्ह्यू आहे. त्या इंटरव्ह्यूमध्ये तिला त्या माणसाने विचारलं की डिडंट इट शॉक यू that your loving kind apes were brutal hunters, like planned systematic hunters? And she like, it was shocking. It changed my whole course of the way I look at the chimpanzee and look at the ape as an animal, and human beings are animals. So she, that violence is inherent to every species. It is not that we are not meant to be these peaceful loving creatures. It is normal for us. In fact, man is a very peaceful character. I'll give you that example in a moment. But she said that violence is inherent to all species, all apes. What is very, very individual and unique to the human ape is the intention of malice. We intend harm. We are not doing it for survival. बरोबर. She said malice is unique to the human species. So मराठीत मला मॅलिसचा शब्द माहीत नाही, पण मॅलिस हे माणसाला युनिक आहे. सो लाईक माय एप्स वॉन्ट इंटेन्शनली गोईंग अँड हार्मिंग समवन. इट वॉज अ प्रोसेस ऑफ लाईफ टू हंट अँड दे वर व्हायलंट अबाउट इट. सो इंटर ट्रूप्स भांडणं होतात माकडांमध्ये. सो इट इज नॉट. आणि वेलनेस इंडस्ट्रीनी सुद्धा पीस आणि हॅपीनेस हे बिल्ड केलंय. ब्रेनचं काम आहे रे फाईट, फ्लाईट आणि फ्रीज. ब्रेन कॉम्प्लेसेंट होऊन परपेच्युअली पीस मोडमध्ये असलं तर ब्रेनला हार्मच कळणार नाही. एक्झॅक्टली. सो खूप वेगळे वेगळे ह्याच्यामध्ये यु नो अकॉर्डिंग टू मी सेलिंगच्या कॉन्सेप्ट टाकल्या गेल्यात. करेक्ट. पण एसेन्शियली व्हॉट यू सेड अबाउट द वन वर्ल्ड, की इट्स अ युटोपियन कॉन्सेप्ट. पण कॅन वी सो कोस्टारिकानी मिलिटरी एक्सपेंडिचर्स सोडून दिलेले आहेत. कोस्टारिका इज द वर्ल्ड्स फर्स्ट अँड ओनली कंट्री टू कम्प्लिटली स्टॉप स्पेंडिंग ऑन मिलिटरी. They do not have an army and they've diverted all their military expenditure to sustainable forestry. They're the first country to do so. And it's phenomenal.
So it is possible. It is possible. But we have to start thinking of the planet not as something that we inherit from our ancestors, but something we borrow from our children. करेक्ट. जसं तू म्हटलीस की ह्या मार्केटिंग टर्म्स आलेल्या आहेत की बी हॅपी, ऑलवेज बी हॅपी आणि ऑलवेज बी इन अ ब्लेस, जे काय शक्य नाही ह्युमन नेचरला, बरोबर. आणि त्याचा इम्पॅक्ट आपण बघतोच आहे सोशल मीडिया थ्रू खूप होतो की लोकांना इंस्टाग्रामवर इन्फ्लुएन्सर्स किंवा ब्लॉगर्स लाईव्ह बघून पूर्वी त्यांना जे आवडायचं ते आता ते हेट करायला लागलेत. कारण का डेफिनेटली सगळेच ते ग्लोरिफाईड याच्यातच दाखवतात. तर हा सायकोलॉजिकल सेल हा कसा इम्पॅक्ट करतो ह्युमन्स, आणि याच्या पुढे तुला काय वाटतंय की हाऊ बॅड इट वुड बी फॉर अस ह्युमन्स? I don't know. I think we are a short-sighted species, but we are a smart species. आणि at the end of the day सगळ्या स्पीशीज स्वतःला सर्वायवल मोडमध्ये टाकतात. आपण खूप गोष्टींमध्ये चुकलेलो असू, खूप गोष्टी आपण ट्रायल अँड एरर करतोय, आपण खूप गोष्टींना हार्म क्रिएट करतोय, पण आपण रिपीटेडली हे विसरतो की आपण 100 वर्ष इंडिव्हिज्युअली या जगामध्ये आहोत. आणि ती 5 बिलियनला मराठीत काय म्हणतात, बिलियन इज वॉट, काही बरोबर आहे, 5 बिलियन, मला त्याच्यात किती शून्य आहेत पण माहिती, रिमेंबर मला गणित येत नाही, पण 5 बिलियन 4.5 to 5.4 बिलियन इयर्स ओल्ड शी इज. ती इथेच राहणार आहे रे, ती कुठेही जात नाही आहे, ती आपल्या आधीपासून आहे आणि आपल्या नंतरसुद्धा ती असणारच आहे. सो आय थिंक just be kind on your time here, yaar. Be nice to each other in whichever way. Be nice to yourself. I think that's the simplest way wherever you get an opportunity. Is that easy? No. I'm quite a mean person when I have to be. I have shades of lots of meanness and anger and nastiness. But to be accepting of that. And that is what the moon has taught me. The moon has very beautifully taught me that everything goes through phases. But at the end of the day, everything is still whole. Absolutely. आणि our moods, our life, our choices are all temporary. आपण त्या परमनन्सच्या गोंधळामध्ये इतके अडकतो ना की हे असंच पाहिजे, हे परमनंटच पाहिजे, बिकॉज दॅट्स कम्फर्टेबल ना. आणि निसर्ग सारखं शिकवतो. सो कृष्णमूर्ती फार सुंदरपणे म्हटले की तुम्ही जेव्हा जंगलात जाता तेव्हा जंगलामध्ये तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारची झाडं बघता, उंच, छोटी, वाकडी, तिकडी, हिरवी, काळी, पडलेली. तुम्ही नाही म्हणता हे झाड कसं कुरूप आहे, पण मग एकामेकांना का म्हणतो आपण, बरोबर. सो निसर्ग कंटिन्युअसली आपल्याला शिकवतो की सगळं ब्युटिफुल चेंजमध्ये आहे. द ओनली थिंग सर्टन अबाउट लाईफ इज डेथ. द ओनली थिंग. ॲब्सोल्युटली. अँड दॅट साऊंड्स डॅम प्रोफाउंड, बट ऑनेस्टली देर इज नथिंग एल्स दॅट इज फॉर शुअर. ट्रू. आणि निसर्ग हे कंटिन्युअसली शिकवतो. मला फार्मवरनं राहून माझा सर्वात मोठा धडा हा आहे की सगळं चेंज होतं. एव्हरीथिंग चेंज इज कॉन्स्टंट, जसं आपण म्हणतो ते खरं आहे. इन कॉन्स्टंट चेंज. खरं आहे, अगदी खरं. जसं तू मगाशी म्हणलीस की कोविडचं जे उदाहरण होतं, तर मी एका स्पिरिच्युअल स्पीकर आहे त्यांचं ऐकलेलं की जर पृथ्वीवरनं मधुमाशा संपल्या तर सगळी ह्युमन लाईफ जवळजवळ एका वर्षात संपेल. पण असं होतं की जर ह्युमन्स संपले पृथ्वीवरून तर हे पृथ्वी म्हणजे अबंडन्सनी वाढेल, त्यांना काही फरक पडणार नाही पृथ्वीला. जे खरं आहे, जे आपण बॅक्टेरिया, मधमाशा, मुंग्या, आपले सगळे छोटे छोटे जीवजंतू जर गेले तर आपले अख्खी फूड सिक्युरिटी सिस्टीम कोलॅप्स होईल. आणि आपल्याला हे बघ, तू विचार केलास ना, जगाला काय 3 गोष्टी लागतात? फूड, क्लोथिंग, शेल्टर. अन्न, वस्त्र, निवारा. आणि शेल्टर पण लागत नाही, मोबाईल लागतो. जगाला शेल्टर लागत नाही. सर्वायवल डझंट नीड शेल्टर, दॅट्स अ नीड. पाणी, ऑक्सिजन आणि सॉइल, तिन्ही आपल्याला बनवता येत नाहीत. आणि आपण जातोय मार्सवरती. व्हेरी गुड टॉपिक. तू अमेझिंग बेसिक विचार कर, पाणी बनवता येतं का, ऑक्सिजन बनवता येतो का? आणि हे निसर्ग दररोज 24 तास कंटिन्युअसली फुकट देतोय रे, फुकट कंटिन्युअसली देतोय. कोविडमध्ये जितक्या लोकांचे इंटरव्ह्यूज आले किंवा जितक्या लोकांनी कोट्स टाकले, सगळे म्हटले आय एम मिसिंग फ्रेश एअर. दे डिडंट आय एम मिसिंग माय गुची और आय एम मिसिंग माय, कधीच नाही. आय एम मिसिंग बिंग आउटसाइड. सो वेन यू रिअली लुक ॲट इट, ज्या 3 गोष्टी सगळ्या लाईफ
लाईफला सस्टेन करतात, नॉट जस्ट ह्युमन लाईफ, त्या तिन्ही आपल्याला बनवता येत नाही. आणि ते झाड असं लाईक अ डेली जॉब करतं रे. बिंदास घ्या, इट्स डुईंग इट. सो वेन यू रिअली थिंक ऑफ इट, वी आर क्वाईट, we have done great stuff. Like invention is very unique to the human species as well. Like I don't see tigers going and inventing a new way to hunt. Na? बरोबर. But we cannot do the three basic things. We don't know how to create soil, so we have figured out way to grow plants without soil, which again is so unnatural and so weird. बरोबर आहे. जसं हायड्रोपोनिक्स, aquaponics, खूप वेगळे systems आहेत which are all great alternatives and great inventive solutions, because as a species we are constantly inventing. बरोबर आहे. मला हेच कळते, जसं तू म्हटलीस मार्स, ठीक आहे, जसं आपण एलॉन मस्कला बघतो, जेफ बेझोसला बघतो, आता त्यांचं मिशन आहे की मार्सवर जाऊन सिव्हिलायझेशन सेटल करायचं. पण मला कळत ते पृथ्वीवर का नाही करत आहेत काही, जिकडे एवढी मोठी पृथ्वी. इट्स नॉट सेक्सी मयुरेश. कसं मी सांगू शकेन की अरे या डेझर्टमध्ये जाऊन मला करायचं, लोक म्हणतील काय वेळ आहे. पण मार्सवर जाऊन मी म्हटलं लगेच मार्केटिंगच बँग ऑन आहे. म्हणजे जातील नाही जातील माहित नाही, पण गिमिकी फार वाटतंय मला. आय डोंट थिंक गरजेचं नाही. आय थिंक इट्स एक तुला कथा सांगते छोटीशी, जिला मे बी एव्हरीबडी वुड लाईक टू हिअर. एकदा देवांची सभा बसली, आणि देवांची सभा का बसली तर माणसानी त्याच्या दैवी शक्तींचा दुरुपयोग केला होता. तर असं म्हणतात की माणसाकडे एकेकाळी दैवी शक्त्या होत्या आणि दैवी शक्त्यांचा त्यांनी दुरुपयोग केला. सो सगळ्या देवांची सभा बसली आणि सगळे देव म्हटले की अरे आता ह्या दैवी शक्त्या आपण कुठेतरी लपवू. तर त्या दैवी शक्त्या कुठे लपवायच्या, तर एका देवानी सजेस्ट केलं की अरे आपण त्या समुद्राच्या तळाला लपवू. सो दुसरा देव म्हटला नाही, त्याला ऑलरेडी समुद्राचं खूप प्रेम आहे, तो नक्की तर शोधून काढेल. आपण आकाशात पाठवू. नाही, पूर्वीपासून तो आकाशाकडे बघतच आलाय, तो नक्की आकाश गाठेल एक दिवशी आणि त्या दैवी शक्त्या शोधेल. कुठे लपवायच्या सगळे देव हताश होते. 2-3 दिवसाची सभा झाली. एव्हरीबडी वॉज लाईक यार व्हॉट टू डू अबाउट दिस इंटेलिजंट स्पीशीज. तर मग एक ज्युनियर देव म्हटलं की मला एक आयडिया आहे, आपण त्या दैवी शक्त्या त्याच्या आतच लपवू. अमेझिंग. सो माणसानी पाताळ गाठलं, स्वर्ग गाठला, दुसरे ग्रह गाठले, पण तो त्याचं मन शोधू शकला नाहीये. आणि त्या शक्त्या सगळ्या तिथे. सो एव्हरी चेंज वी वॉन्ट टू इफेक्ट, वी हॅव इट विदिन अस, बट वी वॉन्ट टू सिट कॉन्करिंग मार्स अँड कॉन्करिंग अनदर कंट्री. अँड सो गोईंग इनवर्ड्स, spirituality is all about that. So I have strongly witnessed and experienced that I am not a human being having a spiritual experience. I am a spiritual being having a human experience. Amazing. तू म्हटलीस की you are also a shaman. तर I'm not a shaman. I practice. You practice shamanism. तर when we say that, तर what is exactly practicing shamanism, आणि त्याचं कसं कनेक्शन आहे आपल्या, हाऊ डू यू कनेक्ट इट विथ द इकोलॉजिकल लाईक प्रॅक्टिसेस? ओके, ब्युटिफुल क्वेश्चन. The word shaman originates from the Tungu tribe of Siberia, which means medicine person. Okay, so shamans have been across the planet. They are not a rare thing. So shamans are those people who are able to see afterlife and before life, and also transfer between worlds through the use of various different substances. And I'm not talking about weed, psychedelic substances, but various different energies, portals, and so on and so forth. But also are extremely reverential to the earth. So shamanism, जिथे कुठे इझम येतं ते काहीतरी ऑर्गनाइज्ड फंडा होतो, राईट? सो जिथे कुठे तुम्ही इझम टाकलं, सो बुद्धिझम झालं, हिंदुइझम झालं. सो जिथे कुठे इझम येतं ते काहीतरी ऑर्गनाइज स्ट्रक्चरमध्ये येतं. सो शमॅनिझम, द रूट्स ऑफ ट्रेडिशनल विजडम आर बेस्ड इन ॲनिमिझम. सो ॲनिमिझम, सो हिंदू रिलिजन ही ॲनिमिस्टिक रिलिजन आहे. आपले सगळे देव हे प्राण्यांमध्ये बेस्ड आहेत. बरोबर. आपली सगळे देव हे पृथ्वीमध्ये बेस्ड आहेत किंवा झाडांमध्ये बेस्ड आहेत. द सेम वे ॲनिमिझम नंतर शमॅनिझम झालं, वेअर दे स्टार्टेड अक्नॉलेजिंग अ क्रिएटर किंवा स्पिरिट. That there is something larger than what we see, bigger, grander, more omnipresent than what we are witnessing through our 5 senses alone. So आपले 5 सेन्सेसच्या पलीकडे पण काहीतरी आहे. Something makes everything move and shake. Now some people will call it God, some people will call it spirit. For me it's निसर्ग आहे. निसर्गाची जी काय विजडम आहे ती ह्या 5 सेन्सेसच्या पलीकडची आहे. So shamanism, and I am a practicing shaman. Shamans are extremely powerful people. I'm yet to come face to face with my own shaman by birth, but I know that I have been
गिवन अ गिफ्ट टू डू सर्टन थिंग्स. सो शमॅनिझम हे व्हेरी सिम्पली सांगायला गेलं तर मी चेटकीण आहे आणि लोकांना चेटकीण म्हटलं की असं वाटतं की अरे काय बोलतेस, पण हर्मायनी ग्रेंजर सुद्धा चेटकीण आहे, सगळ्यांना ते आवडते, आणि प्रोफेसर मकगॉनगल सुद्धा चेटकीण आहे, सगळ्यांना. पण एसेन्शियली आय व्हेरी व्हेरी प्राऊडली से आय एम अ विच टू दी इफेक्ट दॅट आय एम अ पॉवरफुल independent woman who knows what she wants, who is not scared of asking for it, and who lives with, I mean when you come, you've seen the farm, मी कशी राहते प्राण्यांनी सराउंडेड, आजूबाजूला पक्षी पुक्षी असतात, दररोज एक हवन लावते, सो व्हेरी व्हेरी स्पूकी विची स्टफ टू अ पर्सन हू इज नॉट प्रिपेअर्ड फॉर इट. अँड देन आय स्केअर पीपल बाय सेइंग तुझा थोडा एक केस दे रे मला. इतकी लोक घाबरतात, एक जरा केस दे आणि आगे निघता मी सांभरे नका. So also to iron people, but jokes apart, shamanism is basically a practice of where you have the 5 elements, the sun, the moon, spirit and consciousness, and living reverentially within those principles. शॅमनिझमचं तू एखाद्या वेळेस काही विटनेस केलं असेल किंवा बघितलं असेल तर खूप असे गैरसमज आहेत या बाबतीत की अरे जसे आपण काय काय म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओज बघितलेत मी स्वतः, जे ब्राझीलच्या जंगलातले आहेत, ज्याच्यामध्ये ते असं काहीतरी एक मेडिकेशन बनवून लोक म्हणतात काहीतरी DMT आणि असे सबस्टन्सेस आहेत ज्याच्याने त्यांना आउट ऑफ बॉडी एक्सपिरियन्सेस झालेले आहेत लोकांना, अँड दॅट हॅज चेंज देअर लाईफ फॉर एव्हर, असं मी ऐकलं आहे. तर असे काही तुझे एक्सपिरियन्सेस आहेत का जे गमतीदार आहेत आणि जे खरंच म्हणजे तुला तिकडे असं वाटलं की नाही यार हे काहीतरी वेगळं आहे अपार्ट फ्रॉम all the normal things that are happening? So the experience you're talking about is the grandmother plant known as ayahuasca. Yes. She's known as the grandmother. Profound teacher. I haven't met Aya yet. एक प्रेसिडेंट, एक डिस्क्लेमर देणं गरजेचं आहे सगळ्यांसाठी की आपल्याला जे समजत नाही त्याची आपल्याला भीती वाटते. बरोबर. म्हणून आपल्याला अंधाराची भीती वाटते, बिकॉज अंधारात काही दिसत नाही, आणि आपल्याला कधीच शिकवलंच जात नाही की अरे अंधाराला घाबरू नका, जे सांभाळून जा कारण तुम्हाला कमी दिसते. सो आपल्याला बऱ्याचशा गोष्टी ज्या कॉग्निटिव्हली आणि इंटलेक्च्युअली झेलता येत नाहीत त्या भीतीदायक असतात. बरोबर. दॅट्स आर कॉमन वे टू गो. द सेम इज विथ a lot of this traditional wisdom, but when you sit with indigenous people you realize there's nothing scary about it. So clairvoyance, which is the ability to see the other world or the world of the spirit, so I am clairvoyant, I connect with the other world fairly often, and पहिल्यांदा मला पण भीती वाटायची because I was just like I don't know mama भूताटकी नको, I don't want to know this, that's what we know it as, that's what we are taught as. Then you start to realize that these great masters, these great spirits, these people, energy, so scientifically I'm an MSc, मी Masters of Science आहे, राईट, आणि विचार केला तर एनर्जी, पृथ्वीवरची एनर्जीचा क्वांटम चेंज होत नाही, आणि हे क्वांटम फिजिक्स आज सांगते जे अध्यात्मानी काही कोटी वर्षांपूर्वी सांगितलेलं आहे. द क्वांटम ऑफ एनर्जी ऑन द प्लॅनेट डज नेव्हर चेंजेस, इट जस्ट चेंजेस फॉर्म. बरोबर. So today I am in this body, tomorrow my energy is going to become something else. Correct. And I might or might not sense that energy. So I am able to sense different energies as a person, and everybody can. It's not a gift. Everybody is able to do it. You need to tune that muscle. It's like तुम्ही जिममध्ये जाऊन स्क्वॉट्स करता तेव्हा तुम्ही क्वाड्रिसेप्स बिल्ड करायला लागता, केलेच नाही तर ते बिल्डच होणार नाही. सो इट इज अबाउट बिल्डिंग द वेरियस डिफरंट ट्युनिंग मसल्स दॅट वी हॅव. वी ऑल हॅव द सेम मसल्स. करेक्ट. सो मी टेलिपॅथिक ॲनिमल कम्युनिकेटर आहे, राईट. आय एम एन इंटरस्पीशीज कम्युनिकेटर. And interspecies communicators are those people who are able to communicate with all of life. बरोबर. सो जगावेगळ्या खूप गोष्टी घडतात मयुरेश, खूप एक्सपिरियन्सेस आहेत जे आय डू नॉट शेअर बिकॉज पीपल विल नॉट अंडरस्टँड देम, आणि आय डोंट हॅव द लँग्वेज टू ब्रिंग इट डाऊन टू एक्सप्लेनेशन येट. बरोबर. सो दोज हू कम टू द फार्म विटनेस इट देमसेल्व्स. त्यांना ते दिसतं, कळतं, आणि ते जे 5 सेन्सेस विटनेस करू शकतं ना ते कॉग्निटिव्हली आपण कधी विटनेस करू शकत नाही. बट रिसेंटली मी महामृत्युंजय मंत्र शिकायला घेतलं अ फ्यू इयर्स बॅक. असा भोलेनाथचा फार मोठा बुलावा आला आणि मी महामृत्युंजय मंत्र शिकायला घेतलं, आणि मी माझ्या इथे फार्मला माझ्या मंदिराच्या बाहेर बसले होते,
आणि मी महामृत्युंजय मंत्र 108 वेळा म्हणायचं ठरवलं. काय वेळ लागत नाही, 1/2 hour. सोपं मंत्र आहे. सो मी महामृत्युंजय मंत्र शांतपणे ऐकत होते आणि म्हणायला शिकत होते. सो आय हर्ड 108 डोळे उघडले आणि समोरच्या कुत्र्यांचं पाणी ठेवलेलं असतं पेचं छोट्याशा अर्धन पॉटमध्ये, तिथे एक नाग पाणी पित होता तुझ्या माझ्या डिस्टन्सला. आणि माझा वन ऑफ माय डॉग्स वॉज सिटिंग टू द लेफ्ट, तो पण गाढ झोपला होता. एव्हरीथिंग वॉज सो सायलेंट अँड पीसफुल बिकॉज आय वॉज चॅन्टिंग. मी डोळे उघडले ना, लाईक पूजा यू आर सीइंग थिंग्स, लाईक स्कोप नाही. आय एम लुकिंग आणि आय गॉट अप very gently too, because Oslo, my dog, got up at the same time and he noticed the snake and he puts on a very gruff bark. साप बघितला की त्याचा बार्क बदलतो. बरोबर. सो मी त्याला धरायला उठले, त्याला व्हायब्रेशन फील झाले नागाला आणि तो पटकन निघून गेला. आणि आला केवढा मोठा साक्षात्कार हा. तुम्ही शंकराचा मंत्र आयुष्यात पहिल्यांदा म्हणताय आणि स्वतः नाग समोर आहे. आणि हे मला कोइन्सिडन्स कुठल्याही प्रकारे वाटणं राहून गेलं, बिकॉज हे नंतर 4-5 वेळा घडलं. मी जेव्हा केव्हा महामृत्युंजय मंत्र म्हणते माझ्या आजूबाजूला साप येऊन जातो. आय डोंट वॉन्ट टू एक्सप्लेन इट लॉजिकली. आय वॉन्ट टू सिम्पली सरेंडर टू द फॅक्ट दॅट दिस इज डिव्हाइन इंटरव्हेन्शन. एक्झॅक्टली. आणि असे रिपीटेड इन्सिडेन्सेस आहेत. रिपीटेड इन्सिडेन्सेस नॉट जस्ट विथ अ स्नेक. म्हणजे साप तर माझ्या आजूबाजूस लहानपणी, म्हणजे माझं पहिलं प्रेम साप आहेत. मी वर्ष 13 असताना माझ्या पहिल्या सापाला रेस्क्यू केलं, सर्पोद्यानात काम केलं. सो जेव्हा ते एकदा घडलं, दुसऱ्यांदा मी मेडिटेशन घेताना महामृत्युंजय मंत्र महाशिवरात्रीला सगळ्यांबरोबर म्हणत होता. आम्ही 30-40 लोक एकत्र चांट करत होतो. मंत्र संपला आणि माझी व्हॉलंटियर पळत वरती आली की पूजा त्या किचनमध्ये साप आलाय. अँड आय वॉज जस्ट लाईक आय एक्सपेक्टेड दॅट. आणि मी खालती गेले आणि तो साप निघे ना, मला पकडून त्याला बाजूला घेऊन जावं लागलं. विच आय वॉज जस्ट लाईक किती केवढा अफाट डिव्हाइन इंटरव्हेन्शन आहे. सो असे खूप गोष्टी घडतात विच समवेअर आय एम अ सायंटिस्ट यार, माय ब्रेन वर्क्स एम्पेरिकली, बट आय हॅव लर्न्ड बाय रिपीटेड विटनेसिंग ओव्हर द इयर्स दॅट स्क्रू एम्पेरिकल सायन्स फॉर नाव. सम थिंग्स आर जस्ट इन डिव्हिनिटी. सो अन्नपूर्णा, जेव्हा मी पहिली अन्नपूर्णाला भेटले नेपाळमध्ये, तेव्हा मी ढसाढसा रडून गुडघे जमिनीला टेकवले. बिकॉज आयुष्यात पहिल्यांदा मला माउंटनची एनर्जी एक तर फील झाली आणि ती केवढी ग्रँड आहे. म्हणजे जेव्हापासून पृथ्वी आहे तेव्हापासून तो डोंगर आहे. बरोबर. आणि तिने काय बघितलं आणि काय विटनेस केलंय. सो आय रिमेंबर कमिंग आउट सकाळी 5:30 वाजता. जॉम्सम नावाचं शहर आहे मुक्तीनाथच्या अलीकडे, लोअर मुस्तांग व्हॅलीमध्ये नेपाळला. आणि अन्नपूर्णा असा एकमेव, तुम्ही जॉम्समला जाता तेव्हा पहिल्यांदा तुम्ही हिमालय मागे सोडता, बिकॉज यू कम आउट इन टू द टिबेटन फ्लॅटलँड्स. सो दे आर नॉट इन फ्रंट ऑफ यू, दे आर नाव बिहाइंड. सो यू ड्राईव्ह थ्रू दोज इमेन्स लँडस्केप्स. अँड आय रिमेंबर सकाळी 5:30 वाजता, इट वॉज फ्रीजिंग अँड आय केम आउट अँड लखलखता सूर्य तिच्या माउंटन टॉपवर समोर अन्नपूर्णा होती. आय कांट टेल यू वॉट. मी त्याच्यावरती एक लेख लिहिला इन द काइंडनेस अबाउट हर एंटायर एनर्जी. अख्खा ब्रह्मांड माझ्याशी त्या दिवशी बोलला. आणि यू डू नथिंग बट सरेंडर. इट्स जस्ट थँक्यू. इट्स सो मच ह्युमिलिटी. आणि ह्याचा पहिला एक्सपिरियन्स मी 13 वर्षाची होते तेव्हा मला वाघाबरोबर आला. कान्हा टायगर रिझर्वमध्ये मी आयुष्यातला पहिला वाघ जेव्हा बघितला ना, तेव्हा अक्षरशः टुडे आय नो इट एज शमॅनिझम. टुडे आय नो द लँग्वेज अँड द सेमॅन्टिक्स असोसिएटेड टू इट. पण तो जसं की काल घडलं तसा माझ्या हृदयामधला ठोका स्किप होतो. जेव्हा पहिला वाघ मी बघितला ना मेडोमध्ये, कान्हाच्या मेडोमध्ये, मोहिनी नावाची टायग्रेस मी पहिल्यांदा बघितली. मोनिका नावाची मोहिनी बांधवगडमध्ये होती. मोनिका नावाची टायग्रेस मी बघितली. आणि इट वॉज जस्ट लाईक हात जोडून फक्त नमस्कार करावा, देव साक्षात तुमच्या समोर आहे. मग तुम्हाला सवय होते परत परत बघून. पण दॅट मोमेंट तिने असं डुंकून वर बघितलं, वडावर परत झोपून गेली. आय रिमेंबर इट लाईक आय सॉ इट येस्टरडे मयुरेश. इट वॉज जस्ट लाईक वाव, आय एम सो इन्कॉन्सिक्वेन्शियल इन दिस लार्जर स्टोरी ऑफ लाईफ अँड दिस प्लॅनेट. जेव्हा आपण स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करायला लागतो, वेन यू गेट अलाइन टू युअर सेल्फ, तेव्हा असं म्हणतात की नाग हा आपल्या बेसिकली वर्टिब्रे किंवा जो आपली स्पायनल कॉर्ड आहे, तर मायथॉलॉजिकल याच्यात असं त्याला एक साप गुंडाळलेला, नाग गुंडाळलेला असतो. तर तुझे जे इन्स्टन्सेस आहेत, तर इज दॅट अन इंडिकेशन दॅट यू आर ऑन द राईट ट्रॅक मे बी फ्रॉम युअर स्पिरिच्युअल एनर्जी? 100%. और किंवा लोकांना स्वप्नांमध्ये पण दिसतात सुरुवातीला
जेव्हा वन्स पीपल स्टार्ट प्रॅक्टिसिंग स्पिरिच्युअलिटी, तर याचा अनुभव कसा असतो, काय असतो? आणि So I will change your sentence to you don't practice spirituality. I think I will say that when people start stopping humanity. जेव्हा तुम्ही तुमचा ह्युमन बॉडीली एक्सपिरियन्स सोडून ॲक्च्युली फुल होलिस्टिक एक्सपिरियन्समध्ये जाता, राईट? वी आर ऑल बॉर्न द सेम रे. आपण काय, तू कुठेही जन्मला असशील आणि कुठल्याही घरात जन्मला असेल तर वी आर ऑल बॉर्न द सेम टू सम इफेक्ट ना. वी आर ऑल बॉर्न विथ द सेम ऑपॉर्च्युनिटी ॲट लाईफ. बरोबर. विच अ लॉट ऑफ पीपल माइट डिसअग्री टू. लाईक पीपल, पास्ट लाईफ हा एक वेगळा टॉपिक आहे, पण पास्ट लाईफ आपण बऱ्याचशा गोष्टी घेऊन सुद्धा येतो. साप स्पेसिफिकली स्पिरिच्युअली खूप पॉवरफुल प्राणी समजला जातो. साप आर indicative of change and are associated with a lot of negativity for no real reason, which all comes from the biblical version of Satan, because he was a snake in the Garden of Eden. Correct. So Western philosophy villainizes the snake. A lot of Eastern philosophy, the snake is a divine creature. बरोबर. आणि डॉक्टरच्या स्टाफवरती तो जो तू साप, सो ती रायझिंग कुंडलिनी एनर्जी म्हटली जाते. करेक्ट. आणि तो इट्स अ सिम्बॉलिझम ऑफ की तुमची कुंडलिनी तुमच्या स्पाईनच्या बेसला रेस्ट होते, आणि जेव्हा तुम्ही यू गो मोर अँड मोर इनवर्ड्स ती राईज होते अँड रिचेस द सीट ऑफ शिवा विच इज युअर अज्ञेय चक्र. सो तुमच्या मूळ धारावरनं ती तुमच्या अज्ञेयपर्यंत राईज होत जाते, विच अलाउज यू टू कम इन टू युअर ओन पॉवर. आणि याचे इट्स अगेन इट्स लाईक गिव्हिंग अ सिम्पल एक्झाम्पल ऑफ गोइंग टू जिम. तुम्ही जितके स्क्वॉट्स कराल किंवा जितके यु नो आय डोंट नो डेडलिफ्ट्स कराल तेवढं तुम्ही तुमचं मसल ट्यून करत राहाल. बरोबर. सो द मोर यू प्रॅक्टिस इनवर्ड जर्नीज, द मोर यू प्रॅक्टिस थिंग्स दॅट अलाव यू टू स्लो डाऊन अँड कनेक्ट, द डीपर युअर अंडरस्टँडिंग अँड अवेअरनेस गेट्स. तसं तू म्हटलीस की मून मेडिटेशन्स हे एक प्रकार आहे ऑफ अ मेडिटेशन. थोडं एलॅबरेट करशील की काय असतं मून मेडिटेशन? कारण का खूपशी लोक, त्यांना काय काय माहिती आहे, त्यांनी काय काय वाचलं आहे किंवा त्यांनी कधीतरी लांबून बघितलं आहे, पण एक्झॅक्टली ते कसं आहे ते कोणालाच माहिती नाही. तू ते सांगशील सिन्स यू आर अ प्रॅक्टिशनर, तर काय असतं एक्झॅक्टली? सो दोन गोष्टी स्प्लिट करणं, एक तर चंद्र आणि एक तर मेडिटेशन. ध्यान कोणीही कुठेही करू शकतं. मी आत्ता ध्यानात आहे. बरोबर. कारण यू अँड आय आर सो इमर्स्ड इन दिस कॉन्व्हर्सेशन, इट इज लाईक ध्यान. Absolutely. You know, my phone is switched off, your phone is switched off, we are fully committed to what we're doing. It is a form of meditation. Correct. So meditation is being fully present where you are. It doesn't mean you have to sit like in a certain way, right? The moon is in the sky every day. He is the Earth's oldest lover, or she is the Earth's best friend, and the sun is her oldest lover, as we call it. दररोज तो चंद्र येतो जातो, दररोज दिसतो, पण त्याचा खूप डीप इम्पॅक्ट. सो चंद्राचं कनेक्शन आपल्या मेंटल प्रोसेसेसशी असतं आणि क्रिएटिव्ह प्रोसेसेसशी असतं. सो स्पिरिच्युअली द मून इज कनेक्टेड टू द फेमिनिन अँड क्रिएटिव्ह प्रोसेसेस ऑफ लाईफ. नाव दिस इज नॉट अबाउट सम जेंडर डिबेट, but the feminine is usually linked to the creating. Why? Because the female is able to create life. Correct. That's all there is to it, right? It's not about men creative nastat or whatever. That's a rubbish level of conversation to even have. So the creative life force is capable from the female form, right? She is the only one who is capable of nurturing physically. So Chandra, scientifically speaking, is related to the content of water on the earth. आणि चंद्र, लाईक आपल्याला आपल्या टाईड्स माहिती आहेत. सो भरती आणि ओटी, राईट, हे चंद्राशी डिपेंडंट मुवमेंट असतात. बरोबर. सो एक छोटासा पांढरा ठिपका कुठेतरी आकाशामध्ये आपल्याला दररोज तो अख्खा समुद्र ओढतो आणि समुद्र पार पाडतो. काय त्याची ताकद आहे? आणि आपल्यामध्ये 70% पाणी आहे आणि आपल्यामध्ये सेम इम्पॅक्ट होतो. सो यू वर टेलिंग मी अर्लियर बिफोर द पॉडकास्ट की यू हॅव नोटिस्ड युअर फेजेस विथ द फुल मून अँड द न्यू मून, की तुझी चिडचिड होते किंवा तुला एम्पावर्ड वाटतं. तो बेसिक अवेअरनेस जो आहे की द वॉटर इन आवर बॉडी गोज अप अँड डाऊन अलॉंग विथ द मून. सो इट्स रायझिंग अँड इट्स फॉलिंग एव्हरी डे अँड इट्स ॲट इट्स पीक अमावस्येला आणि पौर्णिमेला. सो बायोडायनॅमिक फार्मिंगमध्ये चंद्र खूप स्टडी केला जातो की पृथ्वीवरचं पाणी सगळं खालती जातं अमावस्येला,
सो सगळी झाडं तेव्हा रेस्टोरेशन करत पटापट त्यांची मुळं खालती पाठवतात. सो ट्रेडिशनली अमावस्येला शेतकरी शेतामध्ये जायचा नाही. याचं स्टोरी टेलिंगमध्ये असं झालं की अमावस्येला काहीतरी वाईट घडतं म्हणून तो शेती करत नाही, असं नाहीये. पृथ्वी तिचं तडफड करत असते पाण्याकडे जायला. सो शेतकरी अमावस्येला काहीही का करत नाही ट्रेडिशनल शेतकरी, कारण झाड तेव्हा त्याची मुळं खालती पाठवत असतं म्हणून शेतकरी अमावस्येला काही करत नाही. सो द सेम वे मून मेडिटेशन्स आर व्हेरी सिम्पली harnessing the power of the moon, that when the moon is full, la luna is a Latin name for the moon. The word lunatic stems from la luna. So mental health facilities मध्ये ऍक्टिव्हिटी फुल मूनला वाढते कारण एनर्जी तेवढी हाय असते. आपण ती एनर्जी जर ट्रान्सफॉर्म करू शकतो. तुझी चिडचिड होते ना, ध्यानाला बस आणि तीच अँगर इज अ फिनॉमिनल इमोशन. इट्स सो पॉवरफुल. टेक द सेम पॉवर अँड डायरेक्ट इट मोर क्रिएटिव्हली. सो आपण प्रोटेक्टरच्या थ्रू दर अमावस्येला आणि पौर्णिमेला गेले 7 वर्ष मून सर्कल्स घेतो. अँड दोज कॅन बी डिफरंट इन नेचर. सो मला डायरेक्ट डाउनलोड येतो ॲज टू वॉट आय नीड टू टेक दॅट डे. तो डाउनलोड आला की मी ते सेशन होल्ड करते. सो ते 2 तासाचे मेडिटेशन सर्कल्स ग्रुपमध्ये असतात. अँड दी आयडिया ऑफ द मून इज सिम्पली की दर 15 दिवसाला तो बदलतो ना. लेट दॅट मेक इट आर कॅलेंडर. सो त्या लुनर तू बघितलंस तर सगळ्या ईस्टर्न फिलॉसॉफीज लुनर कॅलेंडरवरती बेस्ड आहेत. वेस्टर्न फिलॉसॉफी सन कॅलेंडरवरती बेस्ड आहे. विथ नथिंग रॉंग इन इट, दे जस्ट 2 डिफरंट कॅलेंडर्स. द लुनार कॅलेंडर सगळं बरोबर फिरतं. सो बायकांना गिफ्ट दिलेली आहे मेन्स्ट्रुअल सायकलची. आणि मेन्स्ट्रुअल सायकल ही चंद्राबरोबर मॅप केली ना तर बरोबर कळतं की तुमचं काय होणार आहे. सो आय नो, मला आजकाल रविवारी का शनिवारी माहितीच नसतं. आय नो की चंद्र कुठे. मी इतकी लुनार कॅलेंडरला ट्यून झालेली काय स्पीक इन अरे अमावस्येच्या बाजूला होते का फुल मूनच्या बाजूला. लाईक आय मयुरेश लास्ट मेट यू वेन द मून वॉज फुल असं माझ्या डोक्यात चालतं. देन आय विल कम टू द वर्ल्डली वे ऑफ अरे 12 तारीख होती और वॉट एव्हर. सो मून मेडिटेशन टू द मेन्स्ट्रुअल सायकल, लाईक माय मेन्स्ट्रुअल सायकल इज लिंक्ड टू वन side of the moon, and if I am in immense stress it will shift, and I have noted that patkan ती न्यू मूनला जाते because I need to ground again. And when I am in full power, when I am practicing all my daily routine, when I am practicing all the rituals that I follow, when I am in full power, I am ज्या दिवशी चंद्र फुल होतं तेव्हा माझे पिरियड्स चालू होतील ठोक्यावरती. So they're called white moon witches and pink moon witches, depending on which cycle of the moon. But the female has a gift. She has a bodily cue. If you can only map it to the moon, you will know exactly where your productivity is and where your low times are. And it's like a season. So somebody recently taught me, a Brazilian in fact, recently taught me that our menstrual cycle and the moon is like the seasons of the earth. So Amavasyala, it's telling us to slow down and go deeper, and towards the full moon, it's asking us to do more creative stuff. That life energies केवढी अरे अख्खा लखलखता एक चंद्र पृथ्वीला म्हणजे लाईट अप करतोय. तू विचार कर ना. एक तो म्हणजे असं इट्स मॅजिक यार, इट्स मॅजिक. त्याला काहीच म्हणजे सायन्सनी ते एक्सप्लेन केलं की ही सेलेस्टियल बॉडी हे ते, पण इट्स मॅजिक. एक तो डूड अख्ख्या पृथ्वीला लाईट अप करतो. जस्ट इमॅजिन यार, इट्स ऑल मॅजिक. लाईक द ओशन्स अँड एव्हरीवन अलाइनिंग. आणि आपल्याला तर माहितीच नसतं कारण का आपण इनवर्डच गेलो नाही अजून. फिश ॲग्रिगेशन्स मध्ये चंद्राचा खूप फरक आहे. ओके. जगामध्ये खूप स्टडी केले गेलं की चंद्र फुल येतो तेव्हा फिश ॲग्रिगेशन्सला काय होतं, बिकॉज टाईड येते, टाईड जाते. करेक्ट. सो निसर्ग तिच्या भरोशानी वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. ॲब्सोल्युटली. आपण डिस्कनेक्ट झालेलो आहे. आता पूर्वी जसं माझी आजी किंवा आई ते आज बघायचे की काय पोझिशनिंग आहे मूनची किंवा काय आहे, आणि मग ते तेल पण तेवढं घ्यायचे भजी तळताना वगैरे. हे तर आपण सगळ्यांनीच अनुभवलेलं आहे, पण तेव्हा एवढी आपल्याला आयडिया नव्हती. बट किती रिच होतं हे नॉलेज जेव्हा आणि जर हे आजच्या जगात प्रॅक्टिस करायला आलं तर या मून मेडिटेशन्सचं म्हणजे मुलंही पार्ट होऊ शकतात का? इट्स ओनली रिलेटेड टू फिमेल का काय कसं असतं? इट्स ओपन टू ऑल जेंडर्स, ऑल एजेस. वी सजेस्ट की इट शुड बी स्लाइटली ओल्डर पीपल, म्हणजे 14-15 प्लस, ज्यांना बसता येईल 2 तास, चंचलपणा कमी आहे. लहान मुलांबरोबर वी डू मोर डायनामिक फॉर्म्स ऑफ मेडिटेशन जिथे यू डोंट हॅव टू सिट डाऊन फॉर an hour or 2. अदरवाइज आय एम नॉट लाईक, आय हॅव हॅड अ 6-year-old sit for a 2-hour meditation with me and she is so amazing, that little girl. 2 तास मस्त ध्यान करायला बसली माझ्याबरोबर. तिची तयारी होती. सो माझा फंडा सिम्पल आहे, मी कोणालाही बोलवत नाही. तुम्ही माझ्याकडे पोचलात ना तर तुमचा योग आलेला आहे पोचायचा. इट्स माय जॉब टू सर्व्ह यू. सिम्पल.
माझा बुलावा नाही, तेवढ्या इगो पॉईंटमधनं मला ऑपरेटच करायचं नाही की मी कोणाला बोलवतेय. बरोबर. तो बुलावा येतो आणि तुम्ही माझ्या समोर आला तर ते येण्याची वेळ आहे आणि ते मी नाही, ते स्पिरिटनी पाठवलेलं आहे. दॅट्स बेसिक शमॅनिझम. दॅट सब बुलावा आता है सबको. योग येतो तेव्हा. लोक फार्मच्या दारात येऊन गेलेत पण आतमध्ये पावलं टाकली नाहीत, तर योग येतो आणि तो योग आल्यावरती मी काही करत नाही. आय एम सिम्पली द व्हॉइस. मेडिटेशन्समध्ये तुला असं कधी कधी काही जाणवलंय किंवा असे काही अनुभव आलेत जे आउट ऑफ बॉडी म्हणू शकतो, किंवा एखादं हायर बिईंगचा प्रेझेन्स, किंवा ऑर कनेक्टेड टू द मून, काही पण असं काही आहे? काही किस्सा सांगशील? अँसेस्टर्स असतात आपले सगळ्यांचे. अँसेस्टर्स आर बेसिकली पीपल हू हॅव बीन बिफोर अस. सो आपले ग्रँडपेरेंट्स, ग्रेट ग्रँडपेरेंट्स, आपलं लिनिएज. एक तर जेनेटिकल पण बऱ्याचशा वेळेस नॉन जेनेटिकल सुद्धा. दे आर ऑलवेज अराउंड अस इन सम फॉर्म ऑर दी अदर. सो I have a dog called Oslo, or a dog has me, which I prefer. तो ऑस्लो सायबेरियन हस्की आहे आणि त्याचं आणि माझं खूप जुनं पास्ट लाईफ कनेक्शन आहे. लाईक आय नो द लाईव्स आय हॅव लेड विथ हिम बिफोर ऑल्सो. फार्मला मेडिटेशनचा जो एरिया आहे ना, त्याच्या एका पर्टिक्युलर डिरेक्शनमध्ये टुवर्ड्स द वेस्ट ऑस्लो जातो. मेडिटेशन चालू झाली की आणि रिपीटेडली घुमतो. देन आय हॅव टू टेल द सर्कल, प्लीज थँक युअर अँसेस्टर्स अँड वेलकम देम. सम पीपल नो हू हॅव बीन कमिंग रेग्युलरली. सम पीपल लाईक व्हॉट इज शी रिफरिंग टू. मग ते नंतर शेअरिंगमध्ये मी एक्सप्लेन करते, बट आय डोंट गिव्ह अवे इन द बिगिनिंग. करेक्ट. अँड ओनली वेन एव्हरीबडी हॅज थँक्ड देअर अँसेस्टर्स and thanked their lineage, Oslo stops barking and comes back. And I repeatedly know who is coming. कोणाची आजी आली आहे, कोणाचं कोणीतरी आलेलं आहे. I'm able to tell sometimes, not always. If I am open to it, I'm able to tell it. Then I tell people, I said, were you close to your grandmother? They've come. So Oslo always barks towards the direction of the ancestors. Very specifically, doesn't like the fact that they're visiting. He wants to know because animals' sixth sense is very tuned in. दर मून मेडिटेशनमध्ये. नाव द रेग्युलर्स नो. ऑस्लो भुंकायला लागला की दे हॅव अ स्माइल ऑन द फेस दॅट द अँसेस्टर्स हॅव अराइव्ड अँड देर ऑलवेज देअर. अँड लाईक आय सेड, जी सापाची स्टोरी शेअर केली, दोज ऑल हॅपन थ्रू मून मेडिटेशन्स. आणि मी आधी फक्त पौर्णिमेचं करायचे बिकॉज कुठेतरी माझ्यामध्ये पण ते कंडिशनिंग होतं ना की अमावस्या इज अ डार्क पिरियड ऑफ लाईफ किंवा डार्क फेज ऑफ लाईफ. अंटिल वन ऑफ माय डॉग्स टोल्ड मी, ही लाईक त्यांनी मला स्पेसिफिकली सांगितलं की मम्मा तू फक्त एम्ब्रेस द लाईटचे सर्कल्स का करतेस, एम्ब्रेस द डार्कनेसचे पण कर ना. आणि तो दर मेडिटेशनमध्ये बसतो. तो दर मेडिटेशनमध्ये येऊन एम्ब्रेस द डार्कनेसच्या अमावस्याच्या मेडिटेशनला बसतो. दॅट यू टू फुल्ली एन्जॉय द लाईट वन मस्ट एम्ब्रेस द डार्कनेस. एक्झॅक्टली. आणि वन ऑफ द मोस्ट इनक्रेडिबल थिंग्स आय हॅव एक्सपिरियन्स्ड विथ द मून मेडिटेशन्स विच पीपल विल फाइंड फॅसिनेटिंग इज की अमावस्येला लोकांची हालचालच होत नाही. लोक पैसे भरतात आणि पोचत नाहीत. अमावस्येला आपले इतके ग्राउंडिंग आणि मुवमेंट अवघड असते, जे फुलमूनला मला सर्कल्स कमी करा, मला नाही म्हणावं लागतं लोकांना. मी अलाव केलं तर 40-50 लोक फुलमून्सला पोचतील. आय हॅव टू स्टॉप. माय 25 इज व्हेरी कॅप बिकॉज आय हॅव टू होल्ड दॅट मच एनर्जी. बरोबर. अमावस्येला मी 1 आणि 2 आणि 3 लोक कधी कधी पोचतात. फक्त 20-20, 22-22 लोक ग्रुपवरती जॉईन झालेली असतात यायला. आणि फुलमून्सला लोक बोलकी असतात, शेअर करतात जास्ती. अमावस्येला सगळे असे जस्ट क्वाइट. And now I know. In the early days, I was like, बात क्यों नहीं कर रहे? I was reflecting. Then I started studying more, witnessing more, and I realized, these are the cycles people go through. It's harder. We go inwards. The earth is going inwards. तो हम क्या चीज़ है यार? Absolutely. हम भी तो वही कर रहे हैं. Absolutely. बस awareness. अब ह्या सगळ्या जेव्हा मेडिटेशन्स तू करतेस तेव्हा असं आपण म्हणतो, मी आणि असं आय हॅव अ लॉट ऑफ फ्रेंड्स हू आर इन टू स्पिरिच्युअलिटी, आणि त्यांच्याशी मी बोलतो. ते म्हणतात तुला एक स्वतःच्या भोवती किंवा तुझ्या लोकांभोवती एक रेडियस आपण क्रिएट करतो, ज्याच्यामध्ये की द पर्सन हू इज गायडिंग लाईक यू मेक शुअर की त्यांना काही हार्म होऊ नये फ्रॉम द स्पिरिट वर्ल्ड, किंवा काही असं काही नाही व्हायला पाहिजे ज्याच्यानी त्यांचा जो एक्सपिरियन्स हा एकदम मॅग्निफाय होतो कधी कधी. आणि कधी कधी काय मोस्टली लोक रेडीच नसतात या एक्सपिरियन्सेससाठी. तर त्यासाठी व्हॉट डू यू डू? हाऊ डू यू guide this, म्हणजे in that terms, in terms of the area of radius, आणि तू स्वतःला कसं याच्यासाठी हे ठेवतेस? कारण की तू आता जसं म्हटलीस 25 लोकांचं मेडिटेशन किंवा हे गायडन्स करतेस, तेव्हा तुला तेवढी एनर्जी तुझी
शाबूत पाहिजे. तर हाऊ डू यू डील विथ दिस? That's a very nice question. So, I rarely lead circles out of the farm. द फार्मची स्वतःची सेक्रेड एनर्जी खूप हाय आहे, कारण ती वर्षानुवर्ष एकतर होल्ड करत आलेली आहे. नॉट जस्ट मी, बट पृथ्वीचा मी आदर केला आहे, एवढंच मी काम केलं आहे. आणि वेन यू रिस्पेक्ट हर, शी गिव्स बॅक. म्हणजे एका आईचं प्रेम कुठे जाऊ शकते हे आय थिंक आपण सगळ्यांनी आयुष्यात कधी ना कधीतरी विटनेस केलेलं आहे. सो ती कंटिन्युअसली देत असते रे. आणि द मेडिसिन ऑफ द ॲनिमल, फार्मला इतकं शाबूत आहे. यु नो, वी हॅव 9 dogs, 25 cats, 10 goats, प्लस विजिटिंग स्नेक्स, बर्ड्स, पीकॉक्स, सगळेच यु नो एकत्र राहतात. आणि आय थिंक गोचिडा आणि डास सोडून आम्ही काहीही मारत नाही. डाससुद्धा जमलंच, आय ट्राय नॉट टू किल देम, की निघून जा, म्हणजे तुम्ही तुमचं काम करायला आलेलं आहेत, व्हेर एव्हर पॉसिबल. सो अ व्हेरी फाईन सेन्स ऑफ लाईफ हॅज केप्ट द फार्म एक्स्ट्रीमली सेफ. फार्मला बाउंड्री नाही आहे. आत्ता रिसेंटली फॉर द फर्स्ट टाइम कोणीतरी ट्रेसपासिंग केलं, बिकॉज तिथे मागे काहीतरी काम चालू आहे डोंगरात. पण आय थिंक इंटेंट दॅट यू एंटर एनी सिच्युएशन विथ इज व्हॉट इज इम्पॉर्टंट. राईट. मी कधी विचारच केला नाही की मला काहीतरी हार्म पोचेल, सो मला पोचतच नाही. इट्स ॲज सिम्पल एज दॅट. फिअर इज अ स्टेट ऑफ माइंड. लाईक मला एक कॉमन प्रश्न येतो की तुला भीती नाही का वाटत, तो जे जंगलात राहते. बरोबर. सो त्याच्यामध्ये एक मजेशीर म्हण अशी की जेव्हा एक चेटकीण एका जंगलात जाते, तिला हे माहिती पाहिजे की जंगलातली सर्वात भीतीदायक गोष्ट तीच आहे. सो बाकी कशाची भीती वाटू शकत नाही. इज वन वे टू लुक ॲट इट. बट दी अदर वे इज की फिअर इज अ स्टेट ऑफ माइंड. Absolutely. I'm not going to let it get over me, but to what you're calling as dense energies, I will not call them negative and positive. Dense energies. So denser energies खूपदा असतात, and there are many different cleansing practices, cleansing herbs, cleansing incenses that you can use. Okay. But something one of my spiritual mentors taught me was just speak to them. Barabar. They're there, they're dense because something light will not get your attention. Something dense will demand your attention. Absolutely. So all they're asking is for you to listen. And if you're uncomfortable, tell them that. And I do that. I tell them that I am not able to understand what you're saying. Please speak to me in a language that I understand. And tap, everything cleanses out. लोक जेव्हा येतात, एस्पेशली मून सर्कल्स, हे खूप सिम्पल बेसिक एंट्री पॉइंट आहे इन द वर्क दॅट आय डू. सो ओव्हर देअर आय डोंट डू अ लॉट ऑफ फंकी स्टफ. इट्स व्हेरी सिम्पल. The deeper circles called Shakti Rising and Shakti Invites Shiva, which are 6-hour circles, where people are with us for 6-7 hours. We might engage with a plant medicine. So Aya, like I said, ayahuasca, तसे gentler plant medicines पण असतात, which help you to let go of your cognitive process. So there's a thorough process of screening. Why are you here? What is your intent? Are you ready to meet your darkness? And like I said, बुलावा माझा नसतो. मी खूप वेळा काही लोकांना बोलवलंय की या ना, ते नाही पोचत, ती बुलावा पाठवते आणि मग तो बरोबर मनुष्य उगवतो. सो बुलावा दुसरीकडनं येतो. बरोबर. मी एजंट आहे. आय एम द ब्रोकर इन द स्टोरी. I have to speak it in a language that the other person understands. So we protect those energies, we do cleansing. There's a lot of slowdown. आणि जे डीपर सर्कल्स इमोशनचे असतात 6-7-8 तासाचे, त्याच्यासाठी 3 दिवस आधीपासून प्रॅक्टिस चालू होते. what you're going to eat, what you're not going to eat. मग तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असला तर नका खाऊ, बिकॉज तुम्ही त्या मरत्या प्राणाचं कर्म घेता इन दॅट मोमेंट. युअर टेकिंग दॅट पेन, बिकॉज दॅट लास्ट मोमेंट ऑफ द किलिंग ऑफ that animal had pain associated. When you eat it, you take that pain inside you. Barabar. So be ideally vegan or vegetarian for the first few days leading up to the deeper circles. And very clear ki you are going to meet your inner self. Your journey, Mayuresh, is individual to you. I am holding space for all of us. But एकाला, like I remember एका मून मेडिटेशन मध्ये कोणीतरी म्हणत होतं मला शंकराचा साक्षात्कार होतोय, आणि दुसरं कोणीतरी म्हणत होतं की मला डोळेच बंद करता येत नाहीत. I can't focus. And my reminder always to people is your journey is unique to you. Where you are is where you need to be. मला काहीतरी युनिकॉर्न्स दिसत असतील आणि तुला तिथे कधीही गप्प बसते बाई असं होत असेल, बट दॅट इज एक्झॅक्टली व्हॉट यू नीड. एक्झॅक्टली. सो रिस्पेक्टिंग दॅट इंडिव्हिज्युअलिझम बोथ वेज, फ्रॉम मी नॉट डिसमिसिंग यू काय बावडत आहेस तुला, बरोबर डोळे काय नाही बंद करता आले, टू दॅट पर्सन ॲक्सेप्टिंग दॅट ओके दिस इज माय जर्नी टू मेक. सो आमची एक मैत्रीण होती जी म्हटली की मला काही प्रकाशच पडत नाही, मी गेले 6 महिने येते. तिचा प्रकाश 2 वर्षानंतर पडला ना. आता ती म्हणते की नाव इज कमिंग फुल सर्कल.
सो सगळ्यांचा योग, वेळ, टाइम स्केल वेगळी असते. नोबडी वर्क्स ॲट दॅट. निसर्ग तेच तुम्हाला सांगतो की सगळं इंडिव्हिज्युअल आहे. कलेक्टिव्हली लिंक्ड असलं ना तरी सगळ्यांचा एक्सपिरियन्स हा त्यांच्या गतीने होत असतो. एखादं मून मेडिटेशन एखाद्या एक्स्ट्रॉर्डिनरी सेलेस्टियल इव्हेंटला केलेलं आहेस का, की साधारण एखादा लुनर एक्लिप्स किंवा सुपरमून जे आत्ता मध्ये होतं, तर काय एक्सपिरियन्स होता त्याचा? दररोजच फिनॉमिनल सेलेस्टियल एक्सपिरियन्स असतो. नंबर 1. दररोजच मी त्या जगात जगते की दररोज चंद्र दिसतो हाच सेलेस्टियल एक्सपिरियन्स आहे. दररोज ती पृथ्वीला लाईट अप करते हेच कौतुक रे. त्याच्यात एक किती सुंदर म्हणे, when the sun, look at the sun, he lights up the earth every day and doesn't ask her for anything in return. Just look at what happens with a love like that. It lights an entire planet. Wow. पण सुपरमून्स बेसिकली सायंटिफिकली चंद्र पृथ्वीच्या खूप जवळ असतो म्हणून तो मोठा दिसतो, इज वॉट अ सुपरमून इज. पण सम ऑफ द स्पेशल मून्स टू मी आर द विंटर मून्स. जानेवारीचा फुल मून आणि चैत्र पौर्णिमेचा, हनुमान जयंतीचा फुल मून माझ्यासाठी खूप स्पेशल आहेत. आय फील व्हेरी चार्ज्ड, व्हेरी ब्युटिफुल. एक्लिप्सेस मेस विथ मी अ लॉट. ग्रहण आजूबाजूला असलं की माझा तांडव चालू असतो, भयंकर चिडचिड होते, भयंकर. आणि आता माझ्या फार्मच्या स्टाफला सगळ्यांना माहिती, मी सांगते की अमावस्या जवळ येते, माझ्यापासून दूर राहा. मला माझी बायको सांगते पौर्णिमा जवळ आहे, माझ्यापासून दूर राहा. मी डाफरणार आहे, मी आधीच सांगून टाकते. सो आजकाल मी एक कौतुक करते, आय ब्लेम एव्हरीथिंग ऑन द मून. ते चंद्र ते करतो ना म्हणून. मला तर ते इझी झालंय. 4-5 दिवसापूर्वी झालं ना भांडण, तुझ्या लगेच पहिलं काही ती बघत नाही, पहिलं ती पंचांग उघडते. पंचांग ते आपलं महालक्ष्मीचं ॲप उघडते. 4 दिवसात आली आहे ना तुझी पौर्णिमा, चंद्र आली आहे म्हणून आज हे होणारच होतं, असं आहे. मी म्हटलं ठीक आहे, व्हेरी गुड. तुला माहिती आहे ना, इट अलाउज यू सो नाईसली टू वॉच युअर ओन पॅटर्न. येस, तुमची प्रोडक्टिव्हिटी किती सुंदर तुम्हाला टॅप करता येते. ॲब्सोल्युटली. आणि मी हे बघितलं आता हे कसं रिलेटेड आहे माहिती आहे म्हणून मी तुला विचारतोय. पण माझा जन्म अमावस्येचा आहे आणि तेव्हा ग्रहण पण होतं. सो असं आहे. सो त्यामुळे माझे बाबा पण थोडेसे स्पिरिच्युअल आहेत आणि ते पण असं बघतात वगैरे. तर ते म्हणले की तुला पौर्णिमा म्हणून जड असते, कारण का सिन्स तुझा जन्म अमावस्येचा आहे आणि त्यामुळे मला अमावस्या असती बेटर असते. असं पण काही लॉजिक आहे काहीतरी. मला प्रामाणिकपणे ॲस्ट्रोलॉजिकल प्रिडिक्शन्समध्ये माझा फार असा विश्वास नाही आहे, पण ॲस्ट्रोलॉजिकल चार्ट्समध्ये खूप एन्शियंट सायन्स बेस्ड आहे. बरोबर. म्हणजे तू ज्या मिनिटाला सेकंदाला जागेला जन्मलास तेव्हा अख्खा ब्रह्मांड त्याच्या युनिक पोझिशनमध्ये होता. याचा 1,500% कनेक्शन आहे. Everything was moving in us. Nobody else has that chart. Yeah. No two people have an idea. It's like a fingerprint. Exactly. So it has to have an impact. I don't completely agree to आहे म्हणून हे घडेल. पण I have witnessed की 100% एकमेकांशी त्यांचं कनेक्शन असतं. आपल्या माइंडचं कनेक्शन चंद्राशी आहे आणि त्याचे इम्पॅक्ट 100% फील होतात. आणि आपण फार मिनिस्क्युल लाईक आय हॅव रिपीटेडली बीन सेइंग, अख्खी पृथ्वी त्याला हलते त्या चंद्राच्यामुळे. बरोबर. द होल प्लॅनेट मूव्स टू हर मून. अमेझिंग. ज्याला एखाद्याला कोणाला तू ॲडवाईस करशील की वन शुड एक्सपिरियन्स अ मून मेडिटेशन, असं कोणासाठी तू सांगशील की डेफिनेटली योग हा आलाच तर पीपल विल बी प्रिव्हिलेज टू एक्सपिरियन्स इट विथ यू or with anybody. विथ एनीबडी. पण ज्यांनी कधी नाही अनुभव घेतलेला आहे किंवा what would be your advice be? Because a lot of people after watching this will definitely are going to Google about it, are definitely going to search things about this topic. तर काय ॲडवाईस असेल त्यांच्यासाठी? I think when we let go of stopping our mind with belief and opening our mind to wonder, दारं उघडायला लागतं. Amazing. I think a little bit of curiosity and a little bit of wonder goes a long way. आपण त्या चौकटीमध्ये खूप अडकतो. बिकॉज इट्स लाईक आय सेड अर्लियर ना, आपल्याला जे माहिती नाही त्याची आपल्याला भीती वाटते. विच इज अ नॉर्मल रिस्पॉन्स. इट्स अ ब्रेन्स रिस्पॉन्स टू फाईट, फ्लाईट, फ्रीज. आय डोंट वॉन्ट टू एक्सपिरियन्स समथिंग दॅट आय डोंट नो. आय वॉन्ट टू बी शुअर. सो इट्स अ व्हेरी नॅचरल थिंग. बट कोणीही यावं, हुएवर फील्स कॉल्ड शुड शो अप. आणि मी एकटी एका कितीतरी लोक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ध्यान देतात, ध्यान करतात. सम ऑफ आर
biggest spiritual gurus, masters, all you will realize they all speak about the lunar cycles, lunar calendars. आणि सगळीकडे आता म्हणजे चैत्र पौर्णिमा तू बघ ना, रक्षाबंधन पौर्णिमेला येतं, चैत्र पौर्णिमेला येते, कोजागिरी सगळ्या पौर्णिमा मोठ्या मोठ्या. आपले सगळे दिवाळी सोडली तर सगळे सण पौर्णिमेचे. दिवाळी एकमेव अमावस्येची आहे. आणि बहुतेक महाशिवरात्री पण महाशिवरात्री येते, पण महाशिवरात्री इज कन्सिडर द डार्केस्ट नाईट ऑफ द इयर वगैरे. सो महाशिवरात्री नकोच, वेगळा पॉडकास्ट करू आपण शंकरावरती. भोलेनाथ डिझर्व्स हिज ओन पॉडकास्ट. ऍब्सोल्युटली. काय भोलेनाथ, काय बोलताय, फार बोलतात भोलेनाथ बाबा. माझे मित्रमैत्रिणी म्हणते एक भोलेनाथ आणि ही एक भालेनाथ. ही छान अनालॉजी आवडली मला. भालेनाथ आल्या. वेडेपण आहे अरे मयुरेश. या बऱ्याचशा गोष्टी ना आपल्या एम्पेरिकल आणि कॉग्निटिव्ह माइंडला वेड्या वाटतात. पण ऑनेस्टली coming from a science background and understanding that science is just starting to catch up to spirituality. Quantum physics is the first field of science that is starting to speak what spirituality has spoken forever. तू शिवाला बघितलंस तर he is neither dark nor light, he is neither matter nor he cannot be created nor destroyed. It's the same thing that quantum physics says, man. नाही सगळं म्हणजे जेवढं एक्सप्लोर कराल तेवढं कमी आहे. मायसिलियम नेटवर्क रीड अप करतो. आणि मायसिलियम नेटवर्क हे मशरूम्सचं नेटवर्क असतं. आणि मायसिलियम नेटवर्क इज ऑल्सो द नेटवर्क ऑफ रूट्स. आणि देयर इज अ बुक बाय पीटर वोल्बन कॉल्ड द सिक्रेट लाईफ ऑफ ट्रीज का द हिडन लँग्वेज ऑफ ट्रीज, वन ऑफ द टू. आय एम ऑलवेज कन्फ्युज अबाउट द टायटल. हाऊ ट्रीज टॉक टू इच अदर. किती सुंदर बोलतात. मी आता इंग्लंडमध्ये होते मध्ये ग्लोबल एन्व्हायरमेंट समर अकॅडमीला. तिथे एका 1500 वर्षाच्या झाडाला एका सायंटिस्टनी इलेक्ट्रोड्स लावले होते तिचं साऊंड ह्युमन फ्रिक्वेन्सीला कन्वर्ट करण्यासाठी. आणि मी आय हॅपन टू बी इन द राईट प्लेस ॲट द राईट टाइम जिथे ते एक्झिबिशन दाखवत होते. सो यू गो इन टू अ रूम आणि छान स्पीकर सेटअप केले, यू लाय ऑन अ बीन बॅग अँड यू लिसन टू द साऊंड अँड इट इज द सॉंग ऑफ दॅट 1500 year old ट्री. ते त्यांनी एक मिडी नावाचं साऊंड डिव्हाइस आहे त्याच्यावरती तो कन्वर्ट होतो. आणि 3 of us फ्रेंड्स वर देअर. आणि 1 टर्किश गाय, 1 ब्राझिलियन अँड मी, असे आम्ही तिघं त्या फेलोशिपमधले त्या झाडाच्या इथे पोचलो होतो. सो आम्ही ऐकलं आणि वेळेला हिचं इजंट इट व्हेरी डेन्स, असं दुःखी नाही का, मेलनकली गाणं वाटतंय. वी लेफ्ट इट ॲट दॅट, वी वेंट फॉर लंच आणि मग वी सेड लेट्स गो मीट द ट्री. ती तिथे त्याच एस्टेटवरती होती. 1500 वर्षाची, 1500 वर्ष तिने बघितली त्या झाडाने. सो YEW, यू द जायंट यू, द ग्रेट यू असं तिला तिथे म्हटलं जातं डार्टिंग्टनला. तिला आम्ही भेटायला गेलो. तिथे बाहेर बोर्ड लावला, द यू इज इन द लास्ट इयर्स ऑफ हर लाईफ नाव. शी इज नाव स्टार्टिंग टू रॉट ऑन द इनसाइड. आणि ती सेमेटरीमध्ये होती. सो इटलीमध्ये एक जागा आहे जिथे यू कॅन एंटर अ नर्सरी आणि तिथे असे स्पीकर्स आणि साऊंड ह्युमन फ्रिक्वेन्सीला लावलेले आहेत. अँड द पर्सन अँड द एनर्जी दॅट दे एंटर विथ द सॉंग चेंजेस बिकॉज द प्लांट्स अब्झॉर्ब दॅट एनर्जी. And then if you stay there long enough, the plants will bring your energy back down to what you said you feel de-stressed. But they've put it to a human frequency that we can understand. Oh. This is insane, yaar. खूप लोकांचा गैरसमज आहे सायकेडेलिक सबस्टन्सेस नी. तुम्हाला अगदी बेसिक टोबॅको, वीड पासनं ॲसिड, LSD, ayahuasca, DMT, टॉप लेवल, मशरूम्स त्याच्यामध्ये पण येतात. इज दॅट अ राईट वे टू एक्सप्लोर युअर स्पिरिच्युअलिटी अँड कनेक्ट? कारण का इफ यू आर अंडर समथिंग तुमचे अनुभव वेगळे असणार आहेत. वेन यू आर नॉर्मल विदाउट ड्रग्स राहतात, नॉर्मल म्हणजे तुमचे अनुभव वेगळे असणार आहेत. तर या इन्स्टन्सेसच्या बाबतीत तुला काय म्हणायचं? व्हॉट इज युअर टेक ऑन दिस? नंबर 1, डिस्क्लेमर, डू नॉट मीट एनी सबस्टन्स विदाउट सुपरविजन. करेक्ट. नंबर 2, आय एम नॉट अन ॲडव्होकेट ऑफ सबस्टन्स. आय डोंट अंडरस्टँड सबस्टन्सेस बिकॉज मी स्वतः सबस्टन्स कुठलाही वापरत नाही. तिसरी गोष्ट, ड्रग्ज आर सेपरेट फ्रॉम मेडिसिन. ayahuasca हे ग्रेट ग्रँड मेडिसिन आहे. त्याच्या नॅचरल सिंथेसिस DMT आहे. करेक्ट. आणि DMTची नॅचरल प्रॉपर्टी आहे. गांजा, चरस हे खूप पॉवरफुल एन्शियंट मेडिसिन्स आहेत. त्याची मेडिसिनल प्रॉपर्टी आहे. त्याच्यामध्ये THC टाकून तो ड्रग बनलेला आहे, तो अडिक्टिव्ह बनलेला आहे. बरोबर. टबॅको सुद्धा खूप एन्शियंट मेडिसिन आहे, पण त्याच्यामध्ये अगेन निकोटीन आणि टार टाकून ते अब्युझिव्ह सबस्टन्सेस झालेत. सायकेडेलिक सबस्टन्सेस मधला सर्वात कॉमन आणि सर्वात अब्यूज सबस्टन्स हा साखर आहे.
ओके. अँड ऑल डॉक्टर्स, रिअल डॉक्टर्स विल टेल यू की साखर आपल्याला जे साखरेचं अडिक्शन आहे ना, हे फार डीप सायकेडेलिक अडिक्शन आहे. म्हणजे साखर घेतल्याने आणि साखर नाही मिळाली की काय होतं, साखरेवरती आपण असलो की द शुगर हाय, बट वॉट वी एक्सपिरियन्स इन चिल्ड्रन बिकॉज दे नॉट यूज टू इट, बट ॲज अडल्ट्स इट्स जस्ट बिकम अ कॉमन प्लेस थिंग. सो साखर, सो इफ यू वॉन्ट टॉक अबाउट सबस्टन्स, पीपल नीड टू गेट ऑफ शुगर फर्स्ट अँड देन टॉक टू मी आफ्टर 30 days ऑफ नो शुगर अँड सी वॉट यू फील. पण मुव्हिंग अवे फ्रॉम डेली drugs that we have in our life, like sugar. Or fast foods. Psychedelic, entheogens is the correct word for them, not psychedelic. Entheogen medicines, entheogens as they are known, serve a huge purpose in allowing us to connect with our deeper self. Okay. They can be used as a crutch, like a lot of ganja users use ganja to stay in an alternative reality all the time, which has now become a crutch. There's a dependency and there is a support. So I work with just a few medicines that I myself happen to have at the farm naturally. Like त्यांचा बुलावा माझ्याकडे आलेला आहे, ते पोचले माझ्याकडे. I didn't even know them. They are great because they allow my cognitive mind to shut up. Ki just calm down na. Which consider it, I would say, it's like going to the gym and having your trainer spot you. Does that make you a bad lifter? No. Just a little bit of support to reach somewhere. As long as you don't form a dependency on any of this substance, I think they're absolutely wonderful to work with. But again, disclaimer, I'm not an advocate of it and do not ever do it without supervision. आणि दुर्दैवानी mushrooms, psychedelic substances abuse होत गेलेले. They've become a recreational activity, which I am very strongly against. त्यांची ताकद आणि पॉवर आणि विजडम खूप अफाट आहे. पण मग परत योगायोग मशरूम्स कोणाच्या तरी आयुष्यात पोचले आणि त्यांनी ते रेक्रिएशनली घेतलं, तर त्या प्लांटचं टीचिंग त्या माणसासाठी तसं आहे. करेक्ट. सो वन मस्ट जस्ट अंडरस्टँड की ते प्लांट ते चूज करतंय. मी हेल्पलेस वागून काही उपयोग नाही आहे त्या बाबतीमध्ये. द प्लांट हॅज चोजन इट्स स्टुडंट. बरोबर. अमेझिंग. When the students are ready, the masters appear. When the student is truly ready, the masters disappear. ओके. तुझे व्ह्यूज काय आहेत ऑकल्ट सायन्सेस, जसे की टॅरेट कार्ड रीडिंग, चक्रा हिलिंग आणि अजून काय काय असतात? काय तुझे व्ह्यूज आहेत त्याच्यावर? हाऊ मच वी शुड बिलीव्ह, नॉट बिलीव्ह? और कारण का लोकांना एक्सपिरियन्सेस येतात आणि त्याच्यानंतर हे सगळे बिलीफ आणि नॉन बिलीफ क्रिएट होतात राहतात, असं आपण म्हणायला हरकत नाही. सो I wouldn't call them occult. Occult is very specifically got to do with the spirit world. Okay. Having witnessed the spirit world and engaging with the spirit world, there is very much, like I spoke about, energy पृथ्वीवरती कायम असते, ती फॉर्म चेंज करत राहते. आणि डेन्सर एनर्जीज आणि लायटर एनर्जीज असतात. नेगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह मध्ये मी त्या बायनरीमध्ये मी पडणार नाही. बरोबर. I'm a tarot card reader. I have tarot sets that I work with. आणि अगेन देर इज अ ग्रेट विजडम. ते टॅरोचं कार्ड तुम्हाला विजडम देत नाही रे. ते टॅरोचं कार्ड एक एजंट आहे. विजडम युनिव्हर्सली येते. बरोबर. आणि तुम्ही त्या टॅरो कार्डला ते जसं आपण मंदिरामध्ये जाऊन देवाकडे मागतो, ती त्या मूर्तीत नाही देव. एक्झॅक्टली. ती युनिव्हर्सल लाईफ फोर्स एनर्जी आहे. सो दॅट्स द बेसिस ऑफ शमॅनिझम. ती युनिव्हर्सल लाईफ फोर्स एनर्जी कोणीतरी हनुमंतात शोधेल, कोणीतरी गणपतीत शोधेल, कोणीतरी जीजसमध्ये शोधेल, का कोणीतरी टॅरोमध्ये शोधेल. दे आर ऑल जस्ट एजंट्स ऑफ चेंज. दे देमसेल्व्स आर नॉट द पॉवर. द पॉवर इज हू वी स्टँड विथ, हू वी ब्रीद विथ अगेन अँड अगेन अँड अगेन. ती युनिव्हर्सल लाईफ फोर एनर्जी आहे. तिच्या थ्रू हे सगळे एजंट्स ऑफ चेंज आलेले आहेत. सो आय डू अ लॉट ऑफ व्हेरियस डिफरंट. सो त्यांना एसोटेरिक सायन्सेस म्हणतात. सो लॉट ऑफ एसोटेरिझम कॅनॉट. सो एम्पेरिकल सायन्स relies on proving and disproving. Esoterics can neither be proved or disproved. So देव आहे का नाही हे फॉरएव्हर डिबेट आहे, बिकॉज तो प्रूव्हेबल नाही आहे ना. तसंच जेव्हा फिटस आईच्या पोटामध्ये असतं, त्याची एक खूप गोड गोष्ट आहे की फिटस जेव्हा आईच्या पोटात असतं तेव्हा त्या बाळाला माहिती नाही की बाहेरचं जग आहे का, ती आई खरी आहे, तो त्या डार्कनेसमध्ये आहे. सो दोन ट्विन्स एकमेकांची गप्पा मारत असतात की तुला कसं माहिती बाहेर काय आहे. दिस इज वेअर आवर वर्ल्ड एंड्स अँड दी अदर वन इज नाही, बट आय फील हर, आय हिअर हर, शी बीट्स विथ मी.
I know there is more to life than this. And it's just faith-based, isn't it? Absolutely. And every and then you get repeated signs, signals, like तो नाग महामृत्युंजय मंत्राच्या दिवशी माझ्या समोर येणं. आता ठीक आहे, मी सापांबरोबर काम करत आली म्हणून मी नागाला घाबरले नाही. करेक्ट. दॅट इज अ बेनिफिट दॅट आय हॅव. पण आय डोंट थिंक दीज आर मिअर, आय थिंक दीज आर जस्ट इनक्रेडिबल रिमाइंडर्स of your own divinity, but of divine grace. Ki everything is like the moon. The moon is a reminder that no matter the phase, all is still whole. Absolutely, absolutely. इंट्युशन्स आपण म्हणतो की हे बहुतेक इव्होल्युशनरीज असतात, की एखादी गोष्ट व्हायच्या आधीच आपल्याला कळतं की काय होणार आहे, किंवा एक स्ट्रॉंगर सेन्स डेव्हलप होतो आपल्याला. तर तुझ्या एक्सपिरियन्समध्ये मे बी बिकॉज ऑफ मून मेडिटेशन किंवा स्पिरिच्युअलिटीमध्ये, हाऊ स्ट्रॉंगली यू बिलीव्ह इन इट? 100%. My intuition is my guide. So I usually dream of things before they happen. So when they happen, I know they're about to happen, especially life-changing things. मला 2-3 दिवस आधी स्वप्न पडतं. आणि आधी विचित्र वाटायचं की मी स्वप्न बघितले, झालं, व्हॉट इज हॅपनिंग, डेजावू वगैरे, वी कॉल इट व्हेरियस डिफरंट थिंग्स. डेजावूचे पण 2-3 वेगळे वेगळे एक्सप्लेनेशन्स आहेत. सायन्स बिलीव्स की ब्रेनमध्ये डिले असतो म्हणून ते तुम्हाला परत रिलीज झाल्यासारखं वाटतं. स्पिरिच्युअली युअर सोल हॅज ट्रॅव्हल्ड, विटनेस्ड, कम बॅक इन टू बॉडी, द बॉडी इज रीच लेटर. आय वुड लाईक टू बिलीव्ह बोथ might happen. But the body is too temporary and soul is too permanent. So I tilt towards the fact that, I've already witnessed this at a different level. जसं तू म्हटलीस पुनर्जन्माचं, तर पुनर्जन्मावर तुझा विश्वास आहे का नाही आहे? आणि हे तर एस्टॅब्लिश झालंय. हे तर एस्टॅब्लिश झालेलं आहे. तर पण काय वाटतं, म्हणजे कसं असतं पुनर्जन्माचं, किंवा काय आहे की जे ह्युमन्सला, का फार लोक नाही बिलीव्ह करत, ते वागतात असं की जसं काय एकच जन्म आहे, सगळं करून घ्या, ते लिव्ह लाईफ वन्स काहीतरी चाललं असतं ते काय स्लँग्स. तर पुनर्जन्मावर काय तुझे विचार आहे, कसं आहे? आय थिंक हो, एकच जन्म आहे. हा जन्म मला माहिती आहे, माझा पुढचा जन्म मला माहित नाही. माझा मागचा जन्म जर मी काही कामं केली असतील तर मला माहिती असेल. लाईक आय हॅव एक्सपिरियन्स्ड माय पास्ट लाईव्स, सम ऑफ देम, सो आय नो माय पास्ट लाईव्स. पण आय थिंक इट्स जस्ट ओके टू लिव्ह लाईक दिस इज युअर ओनली लाईफ, and live it fully and beautifully and kindly. I think there's nothing wrong in that. Sometimes knowing too much is also quite like there was one point where मला सारखं माहिती होतं की कुठलं तरी प्लॅनेट रेट्रोगेडमध्ये आणि चंद्र काहीतरी करतोय, आणि आय वॉज जस्ट लाईक सारखंच काहीतरी स्पिरिच्युअली घडत असतं, सेलेस्टियली सगळंच हुकतंय. वन डे आय फायनली शट, आय डोंट वॉन्ट टू नो. आय सर मला नाही माहिती मला कुठला ग्रह काय करतो, आय डोंट वॉन्ट टू नो. स्क्रूड, आय एम हॅव्हिंग अ बॅड डे, आय डोंट वॉन्ट टू थिंक अबाउट ओ सो दिस इज हॅपनिंग स्पिरिच्युअली अँड दॅट इज हॅपनिंग. समटाइम्स इट्स जस्ट टू मच. सो आय थिंक इट्स ओके इफ पीपल डोंट वॉन्ट टू नो. यार आगे पीछे आज की जिंदगी है, जियो, आज का दिन है. क्या पता मैं पॉडकास्ट छोड़ने के बाद भंडारकर रोड पे मेरे को कोई उड़ाने नहीं वाला है. अभी हूँ, फुल्ली जियो. आई थिंक इट्स अ ग्रेट प्लेस टू बी, टू लिव इन द मोमेंट. एंड आई थिंक दैट इज वॉट पास्ट लाइव्स हैव ऑल्सो टॉट मी. यू हैव टुडे, you don't know your tomorrow, and your past is very irrelevant because you can't do anything about it. It's just there. Right. So it exists, I've witnessed it, I know it, but I think I live this life as the life I have today. I know there is a next life, but I will live this as my fullest life. जसं आपण ऐकलंय आणि म्हणतात लोक की पृथ्वीचं अख्खं परत पुनर्जन्म होतो पृथ्वीचा, किंवा देर इज कयामत का दिन जसं आपण म्हणतो. तर याच्यावर तुझा विश्वास आहे की जे स्टार्ट होतं ते एंड होतं? हो, हॅज टू ना. हॅज टू. देर इज नो लाईक स्टार्ट होतं ते एंड होतं म्हणण्यापेक्षा एनर्जी हॅज टू चेंज फॉर्म. बरोबर. सो पृथ्वी एकेकाळी 5-6 बिलियन वर्षांपूर्वी जेव्हा आपल्याला माहिती नव्हतं तेव्हा पृथ्वी नव्हती, आणि आपल्याला प्रोजेक्शन बाय सायन्सच माहिती की पृथ्वी म्हणजे सूर्य पृथ्वीला खाऊन टाकणार आहे एक दिवशी. So everything has to change. Everything has to change. What it changes into, I don't know. But I think in the effort to control the human mind, Qayamat ka din, the day of judgment, I think fear-based, oh my God,
जो पहिला परेश रावलचा मूवी आला त्याचा लास्ट मिथुन चक्रवर्तीचं सेंटेन्स इतकं प्रोफाऊंड आहे जेव्हा तो त्याला सांगतो वॉट एव्हर दॅट गाईज नेम इज की वी आर नॉट अ गॉड लव्हिंग कंट्री, वी आर अ गॉड फिअरिंग कंट्री. We are a God-fearing people. We are not a God-loving people. We are God-fearing people. So I think a lot of these systems of organized religion are based in fear, which I wish they were based more in love than in fear, because I think we operate from love in a nicer way than we operate from fear. Because fear-ची psychology makes us think things are not there forever, whereas love allows you to be abundant. Yeah. Profound आहे यार मी. प्रोफाऊंड प्रोफाऊंड. मला नंतर ऐकायचं मी काय बडबड करते. अरे खूप खूप भारी बोलतेस तू, जसं कळत हे सगळं हे मी तुला मजा सांगते. हे तू मला रिक्रिएट करायला सांगितलं तर मला आठवणार नाही. तुला माहिती आहे का मी प्रश्नांपेक्षाही ड्रिफ्ट झालेलो आहे पूर्णपणे. मला आधी कळलं बिकॉज पॉडकास्टमध्ये मला मयूरेशने आधी प्रश्न सांगितले होते पण मी प्रॅक्टिस नाही केलं, त्यांनी 5 मिनिटं आधी सांगितलं. पण ते कसे तरी करेक्ट होतात माहिती का, कुठे ना कुठे ते करेक्ट होतातच. मेडिटेशनमध्ये मला खूप वेळा जाणवतो की मला लोक म्हणतात त्या दिवशी तू काय म्हटलं, मला नाही आठवत. तो एक डायरेक्ट डाउनलोड असतो. इट्स लाईक आय से ना, आय एम अ चॅनल, इट कम्स अँड इट गोज. समटाइम्स आय नो हूज चॅनलिंग थ्रू मी, लाईक मला माहिती आहे कोणाचं चॅनलिंग होतं आहे. समटाइम्स आय डोंट नो, असं जो आ रहा है वो हो रहा है भाई. ॲब्सोल्युटली यार. तुझे जे बिलीफ्स आणि प्रॅक्टिसेस जसं आता आपण बोललो फॉर स्पिरिच्युअल इकॉलॉजी आणि स्पिरिच्युअलिटी मेनली अँड बाकी सगळे जे फॅक्टर्स आहेत, तुझे रिलेशनशिप्स विथ फ्रेंड्स अँड फॅमिलीज पण इम्पॅक्ट होतात किंवा अ वे ऑफ सीईंग देम. आणि आपण जसं वावरतो जनरली आपण लहानपणी वेगळे असतो, मोठेपणी वेगळं होतं. एखादं स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स आल्यानंतर आपण बदलतो. तर याचा काही इम्पॅक्ट झालेला आहे? इफ येस, हाऊ? आय एम ग्रेटफुल की माय फॅमिली इज ॲक्सेप्टेड माय चॉईसेस व्हेरी ग्रेसफुली. इट हॅजंट बीन इझी फॉर देम की एक वेडी मुलगी एका जंगलात जाऊन एका म्हणजे बरोबर फार्म जंगल नाही आहे पण स्टील सेपरेट फ्रॉम सिटी लाईफ यु नो राहते, तंबूतच राहते, दारच नाही आहे, डिवोर्सच घेतलाय, लाईक ऑल काइंड ऑफ थिंग्स. अँड आय डेट अ वुमन इफ द वर्ल्ड डझंट नो. सो अजून काहीतरी तिचं जे विच आर व्हेरी आउट ऑफ द ऑर्डिनरी आणि ठार वेडी आहे. सो इट हॅजंट बीन इझी फॉर देम, बट आय एम व्हेरी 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 डीपली अँड इटर्नली ग्रेटफुल टू द फॅक्ट दॅट दे हॅव लेट मी लिव्ह माय लाईफ टू द बेस्ट ऑफ देअर कॅपॅसिटी. सो आय एम डीपली ग्रेटफुल टू माय सपोर्ट सिस्टम. Has it impacted my relations, my choices massively? पण ते एन्शंट विजडम सेइंग आहे ना, दोज हू माइंड डोंट मॅटर अँड दोज हू मॅटर डोंट माइंड, ते खूप सत्य आहे. सो ज्यांना सहन होत नाही ते गळून जातात आणि ज्यांना काही फरक पडत नाही ना ते टिकतात. पण एक मजेशीर गोष्ट म्हणजे, कारण पुण्यामध्ये आहोत आणि पुण्यामध्ये तशी म्हणजे माझं नाव जुन्या पुणेकरांना माहिती असेल, आपल्या आजूबाजूच्या एरियाला तर नीट ओळख असते आपली. मी मारामारी करणारी, मोटरसायकल चालवणारी, चिडचिड करणारी, एक अग्रेसिव्ह व्यक्ती म्हणून जाणली गेलेली आहे. इफ आय हॅव अ क्लेम टू फेम, इट्स द फॅक्ट दॅट आय रोड अ मोटरसायकल अँड आय बीट अ लॉट ऑफ पीपल अप. सो पीपल कांट बिलीव्ह ओनली की पूजा अध्यात्माबद्दल काही बोलू शकते. ते म्हणतात काही तू एवढी विनम्र कधी झालीस, असं शक्यच नाही, तू कधी कोणाला मारणार आहेस सांग तुझा. सो समटाइम्स इट्स जस्ट डिफिकल्ट टू डायजेस्ट दॅट यू नो लाईफ कॅन. I didn't know. I knew from childhood that I was a very different person. I didn't get the opportunity to explore my difference, which came out as aggression. बरोबर. आणि lot of people have become estranged either by me not wanting to associate or by them not being able to identify. And that's what it is, that you somehow sometimes don't identify with each other anymore. You know, life is very different. आणि मला स्मॉल टॉक खूप अँझायटी देतो. आय कांट सिट अराउंड टेबल्स टॉकिंग अबाउट पीपल अँड मनी अँड थिंग्स लाईक दॅट एनीमोर. मला आवडत नाही. डज दॅट मेक एनी अदर पर्सन लेस ऑर मोर? नो, आय जस्ट कांट डू इट एनीमोर. सो मी पण खूप आय लाईक माय सेक्लुजन, आय लाईक माय आयसोलेशन, आय लाईक माय सॉलिट्यूड अ लॉट. ते याला वय पण म्हणता येतं. पण मुळात आपण वयाने वाढलो तर देयर वॉज अ टाइम वेअर वी यूज टू स्नीक आउट ऑफ होम टू गो टू अ पार्टी. नाउ आय स्नीक आउट ऑफ पार्टीज टू गो होम. But I think there's a lot of that, and I do think that it has impacted people in many different ways. Many of my old friends don't identify with me, but they respect what I do. Absolutely. Those who have to stick around, stick around. Those who don't stick around were never meant to. It isn't easy. It isn't easy. But it is what it is. Correct. वेडेपणा हा प्रत्येकात असतो, पण तो असायला तरी पाहावा. त्याला आपण आजकाल लोक म्हणतात ब्रेकिंग द मॅट्रिक्स, राईट. तर वेडेपणा हा स्वतःमध्ये असणं
आणि त्याची जाणीव होणं की आहोत आपण काहीतरी वेगळे. जगाशी या नॉर्म्समध्ये आपण जरी कितीही बसवायचा आपल्याला प्रयत्न केलेला पण नाही बसलो. तर या गोष्टीला कसं ॲक्सेप्ट करावं लोकांनी की जर काय आहे तुमच्यात वेगळं तर. When you were born in a world you don't feel like you fit into, you were meant to create a new one. So I live at the farm and I created my own world that I feel like I fit into. I prefer the company of animals over human beings on most days. I feel more connected with trees than I do with people. I speak to things I can't see or feel or touch, but I know they're real. And that's fine. Wow. I think हनुमान चालीसेमधली एकच म्हण, सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना, हा माझा आयुष्यातला मंत्र आहे. एव्हरीथिंग इज जॉय. देर इज ऑल फुल जॉय इन सरेंडर. wherever you are, just surrender. Looking back in time, in the journey, that you have grown so much in terms of your work, in terms of तुझं स्वतःचं ग्रोथ स्पिरिच्युअल, असं काही गोष्ट आहे जसं तुला असं वाटतं की ही माहिती असती पूर्वी तर खूप बरं झालं असतं. Hindsight is of no use. Hindsight is a very great tool, but regret is of no use. It's a wasted emotion. But I think I wish I would have learned earlier to be kinder to myself and to people around me. I'm quite, like I said, I can be quite mean. And now I know where that comes from. So I wish I would have learned kindness and gentleness earlier in life. पण like I said, तो योग असतो, ती जर्नी असते, ते सगळं आता त्या काइंडनेसचा अर्थ कारण माहिती आहे. बरोबर. ऑल्टर इगो काय करतो. करेक्ट. ग्रीन वॉशिंग ही एक टर्म आहे जी आजकाल आपण बघतो आणि खूप मोठ्या मोठ्या ब्रँड्स ते प्रॅक्टिस करतात. राग येतो जेव्हा आपल्याला माहिती असतं त्याच्या मागचं त्यांचं ॲक्च्युअल बिझनेसेस काय आहेत. तर तुझा टेक काय आहे ग्रीन वॉशिंगवर? बेटर दॅन नथिंग इज वन वे आय लुक ॲट इट, की ॲटलीस्ट काहीतरी तरी करतायत. इनफ करतायत का नाही. ग्रीन वॉशिंग फॉर दोज हू डोंट नो इज बेसिकली taking green paint and pouring it over your environmentally degrading practices. So big mega corporations are environmentally degrading, and so they just do something like plant 1,000 trees or give money to environmental institutions, and that's called greenwashing. I think it's better than nothing. Rather than being a 100% villain, tum kaitari tari karta hai. I don't think it's enough. I don't think it's I think it's a stop gap arrangement. रिअल लेवल चेंज आणण्यासाठी पॉलिसी लेवलला जाऊन रिअल नॉर्म्स, रिअल इम्पॅक्ट असेसमेंट्स करणं गरजेचं आहे. पण ॲट दिस स्टेज क्विक रिझल्ट्स, बिग मनी अँड कन्व्हिनियन्स अँड कन्झ्युमरिझम आर द मेगा ट्रेंड. आणि सगळे मेगा ट्रेंड्स चेंज होतात मयुरेश. आज तो मेगा ट्रेंड आहे. तू आणि मी वाढत होतो तेव्हा सोशल मेगा ट्रेंड नव्हता, आज आहे तो. पूर्वी नंतर नसेल. सो आय थिंक आत्ताच्या मेगा ट्रेंडमध्ये हा मेगा ट्रेंड आहे. सो करतायत हे कौतुक. Is that the way? Is that the correct and foolproof way? No. But again, we are a bit of a short-sighted species, humanity. So I think capitalism is a short-sighted play. Consumerism? Drives, I mean, capitalism is driven by consumerism. So I think joparanta the supply chain, joparanta the demand chain doesn't start asking for the right things, the supply chain will keep providing. So demand fuels supply, हा basic rule है. What is your take on veganism? जे vegan culture आपण म्हणतो आता एवढं इव्हॉल्व झालंय. This is genuinely a conversation in its own, but very briefly, veganism is not using any animal products, right? So ते मध, दूध, लेदर काही असं. मी vegan नाहीये. मी व्हेजिटेरियन आहे. अगेन बाय व्हर्च्यू ऑफ फॅमिली मी कायमच व्हेजिटेरियन होते. खूप थोडी वर्ष मी चिकन खाल्लं जेव्हा मी बिबट्यांबरोबर काम करायचे तेव्हा. I think ki, again, the biologist in me knows that man is an omnivore. We are an omnivore by design. We are not a herbivore. Barabar. So as an omnivore, consuming animal is part of our biological system. But consuming big red game like buffalo or beef or mutton or anything like that is not natural. Because as an ape, we would have never done it. Barabar.
bird, poultry, grubs, insects, smaller things would be something that fish, lean protein would be something that we put into our diet very often. One is the biological aspect of what is correct. The other side of veganism is the milk. Dairy is very abnormal. निसर्गामधला कुठलाही प्राणी त्याच्या अडल्ट स्टेजेसमध्ये एका दुसऱ्या प्राण्याचं दूध पित नाही. बरोबर. हे खूप ह्युमन वॉर्प्डनेस आहे. सो आय थिंक बिटवीन व्हेजिटेरियन आणि नॉन डेअरी आय ॲडव्होकेट नॉन डेअरी मॅसिव्हली because it's warped and it has a huge pharmaceutical industry linked to it, which is people can look it up as to how the mother's milk is not given to the baby in adequate doses वगैरे and calcium deficiency etc. But I think the consumption of meat isn't the evil, and I will be condemned by environmentalists in many ways for this sentence, but I just think that it's the way that meat is reared, it's what we're doing to the quality of life of that animal which is very wrong. To keep poultry in cages and pump them with hormones and abuse cows for the meat and the goat is horrible. It's wrong, it's unethical, it's cruel, it's just mindless. And it's all for the need of convenience. So I don't think consumption of meat is unnatural. I think what we are doing is unnatural and wrong and unethical massively. So the biologist in me knows that we are an omnivorous ape. Amazing. शेवटचा प्रश्न. आहेत भरपूर प्रश्न, पण ड्यू टू गिव्हन टाइम क्रंचेस आपल्याला रॅपअप करावं लागेल. And we should leave some mystery. We should leave some mystery, absolutely. आणि ती मिस्ट्री आय थिंक आपले व्ह्युअर्स कमेंटमध्ये करून आपल्याला टाईप करू शकतात. सो दॅट विल मेक शुअर पूजा आन्सर्स देम अँड अमेझिंग रिप्लाय. तर इफ मदर अर्थ कुड टॉक टू अस, आपल्याशी बोलू शकले आत्ता या पॉईंटला 2023 मध्ये, तर ती काय म्हणेल आपल्याला? तुम्ही छुते आहात. आय थिंक तू खूप सॉफ्ट बोललीस. जोक्स अपार्ट, आय थिंक मला माहिती आहे पृथ्वी काय म्हणते. लाईक आय लिसन टू हर, आय हिअर हर. आय थिंक ऑफन टाइम्स आय जस्ट हिअर हर. Sometimes I hear her aching, but I think that's me, not her. Oftentimes there's just this gentleness to her, but I think if there was a message non-interspecies communication wise that she would give, I think she would simply say, "You're a child, yeah? I've been here for very long. Neither do I need saving nor do I need you. You need me." But I don't think she's so egoistic. Yeah. But I think that is what she would say. की मला तुमची नाही गरज आहे, तुम्हाला माझी गरज आहे. But I don't think that is what she says. I think she's just all giving, all encompassing and very kind. I had spoken to a tigress in the Bronx Zoo when COVID had hit, when it was the first cat to have said to have got COVID, and I don't remember the conversation off my head. But some of the interspecies communicators also spoke to the COVID virus. And COVID simply had to say, I'm giving you what you've asked for. Opening your eyes. तुम्हीच हे सगळं मागितलेलं आहे. So I think the Earth's message would simply be, you're here today. Live and tread gently. I think gentleness is crucial, because I think she can be very, very gentle, but she has the capacity to do. She's powerful. काय पुण्यामधला पाऊस आपल्याला सहन करतात नाही थोड्या वेळाने. सो लुक एट हर. इफ शी वॉन्ट्स ती एका मिनिटात सगळं संपू शकते. एका मिनिटात ती बॅलन्सच रिस्टोर करू शकते. तिला काहीच लागणार नाही बॅलन्स. सो तिचा पेशन्स फार इन्स्पायरिंग आहे. But I don't know if she'd have a message, because now my mind is in millions of different places as to what I hear from her, what I want to say to the world. But I think to join the two dots together, I would just like to say she would simply say, be kind, yeah. Be kind, yeah. Just be kind. And I think that is our kindness promotion. यानंतर जर काइंडनेसचा सेल नाही वाढला तर काइंडनेस तर करंटली बंद आहे यार. पैसे द्या कोणी चालू करा आता. काइंडनेससाठी आम्ही ऍक्सेप्ट करतोय. काइंडनेससाठी एवढे बजेट्स आहेत, आम्ही कमेंट्समध्ये टाकतो. प्लीज काइंडनेस सपोर्ट करा. आणि पूजा, खूप अमेझिंग कॉन्व्हर्सेशन झालं हे. मला पण खूप आवडलं. सो नाईस. तरी वेगळंच हा पॉडकास्ट झाला. थँक्यू. आय थिंक माझ्यासाठी इट्स बीन व्हेरी व्हेरी नाईस टू टॉक अबाउट थिंग्स आय डोंट टॉक अबाउट, बिकॉज मी वर्क वाईज एड्युकेटर आहे, अँड दिस आर नॉट थिंग्स आय ब्रिंग टू द वर्ल्ड
in speech, they happen in practice. So thank you Kai Boltaay, thank you Mayuresh, thank you Rucha. I think it's really nice to have an open mind and beautifully drafted questions. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. आणि तुम्हाला जर कळलं नसलं तर त्यांनी ग्रीन कुर्ता घातलाय फॉर बिंग एन्व्हायरमेंटली फ्रेंडली. तो ग्रीन वॉशिंग करतोय. मी पहिल्या मिनिटापासून थांबायला लागले. But thank you to the listeners for sitting through this. We are always here to demystify all these mystical things. Happy to be there, but thank you, deeply thank you. प्लीज आपल्या व्ह्युअर्सला सांगशील की या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा वॉट एव्हर यू वॉन्ट टू सी. सो दॅट मला माहित नाही पॉडकास्टला आणि चॅनल्सला काय करतात, पण जे काय गरजेचं आहे ते पिंग, पोक, फॉलो, लाईक, शेअर प्लीज करा. आय थिंक इट इज अ वंडरफुल, नॉट बिकॉज मला बोलवलं आहे म्हणून वंडरफुल आहे ऑब्व्हियसली, पण आय मीन दॅट इज वाय आय वुड इवन नो अबाउट दिस. बट आय थिंक देर इज अ नीड to have real conversations, conscious conversations, which are homegrown. So please, share this far and wide. And whether you liked our podcast, like this episode or not, just share beautiful content. I think that's the one thing we can do as change makers. Lovely, yaar. Amazing.